ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कामयं दत्ति स्वदान्तिकं श्रीकृष्णवाञ्छ श्रीरूपं साग्रजातं सहगणा रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधाकृष्णपादान् सहगणललिता श्रीविशाखान्वितांश्च हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कान्त राधाकान्त नमस्तुते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रिये वाणकल्पतरुभ्यश्च कृपासिन्धुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। नमो ॐ विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिन् इति नामिने। नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पश्यत देश तारिणे। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे। श्री चैतन्य महाप्रभु की जय हो। श्री शिल प्रभुपाद की जय हो। श्री शिल प्रभुपाद की जय। श्री शिल प्रभुपाद यांचे द्वारा। माताजी व्हिडिओ हा हरे कृष्ण सर्वांना। कृष्ण माताजी। हा माताजी आपलं जे डे 0 पीपीटी आहे ना ते शेअर करूया। हेच आहे माताजी। नाही हा चॅप्टर आहे त्याचे डे 0 मी जे तुम्हाला पाठवलंय ना हिंदी पीपीटी। एक मिनिट। हरे कृष्ण माताजी, एक मिनिट होते। हो हो हो। हरे कृष्ण माताजी, विजिबल है का? हो हो आहे दिसतंय। सॉरी यार डिले। नाही असं नाही।
काही टेक्निकल गोष्टी होतात. हां. हरे कृष्ण आपल्या सगळ्यांना. इस्कॉन बेंगलोरच्या वतीने आपला जो 18 दिवसांचा भगवद्गीता मराठीतून अभ्यास जो आहे, तर त्याच्यासाठी मी आपल्या सगळ्यांचं या अभ्यासक्रमासाठी स्वागत करते पुन्हा एकदा. आणि आजचा आपला जो अभ्यासाचा म्हणजे सुरुवात आहे, तर आपल्या उद्घाटन दिवसांनी करायची. तर थोड्याशा आपण प्रमुख 12 सूचना आहेत, तर त्या समजून घेऊया अगदी शांतपणे आणि आपल्याला त्याचा उपयोग होणार आहे. आणि त्याच्यानंतर आपण थोडंसं जे आपले प्रमुख संस्थापक आचार्य आहेत, त्यांचं जीवनचरित्राविषयी काही महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेणार आहोत आणि त्यानंतर आपला भगवद्गीतेचा पहिला अध्यायाचा अभ्यास आपण करणार आहोत. तर आपण सुरुवात करूया थोड्याशा काही तांत्रिक टेक्निकल गोष्टी की ज्या आपल्याला अभ्यासक्रमामध्ये सोपं कसं होईल सगळं, ह्यासाठी मी थोड्याशा सुरुवातीला अगदी 10 मिनिटात सांगून घेतेय आणि मग आपण आपल्या प्रमुख अभ्यासाला सुरुवात करूया. आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे इस्कॉन बेंगलोरच्या वतीने. आपण पहिली स्लाइड घेऊया त्याची. हां. इथे प्रमुख 12 बिंदू आहेत आपल्या अभ्यासक्रमामध्ये. तर ते मी पटकन आपल्याला म्हणजे थोडक्यात सांगेन आणि पूर्ण ती पी-डी-एफ आपल्याला शेअर होईल नंतर. तर ते आपण शांतपणे नंतर वाचू शकतो. आपल्याला ती ग्रुपमध्ये नंतर आपण पाठवणार आहोत. तर सगळ्यात प्रथम आपल्या जो अभ्यासक्रम आहे, तर त्याचा मी परिचय देते. तर आपल्याला भगवद्गीता जी आहे तर ती आपण 18 दिवसात अभ्यासणार आहोत. तर ह्या 18 दिवसांमध्ये म्हणजे आपण 18 अध्याय घेणार आहोत. म्हणजे रोज एक अध्याय आपला होणार आहे. तर एका तासात एक अध्याय असा आपण घेणार आहोत आणि ह्याच्यामध्ये म्हणजे काही महत्त्वाचे श्लोक आपण घेणार आहोत आणि त्या माध्यमातून आपण भगवद्गीतेचा अभ्यास करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यानंतर आपण जे अभ्यासासाठी आपल्याला जे अभ्यासासाठी उपयुक्त अशी जी पुस्तकं आहेत, तर ती आपल्याला आपली जी YouTube म्हणजे आपली जी लिंक आहे, तर त्याच्यावर म्हणजे अवेलेबल आहेतच. आपल्या ज्या वेगवेगळ्या लिंक्स आहेत टेम्पल लिंकच्या क्षमा असावी YouTube लिंक नव्हे, टेम्पलची जी लिंक आहे त्याच्यावर उपलब्ध आहेत. ज्यांना ऑनलाईन वाचण्याची आवड आहे, त्यांना फ्री बुक्स अवेलेबल आहेत आपल्या टेम्पल लिंकवर. ती वाचू शकतो आपण. मग पुढच्या स्लाइडमध्ये आपण शो ऑफ करत जाऊया. आणखी ज्यांना पुस्तकं आपल्याला विकत घ्यायची तर ती पण लिंक मधून. मग त्याची ही स्लाइड घ्या पुढची. आता जी श्रील प्रभुपाद यांची घेतली आपण ती. हां. तर थोडक्यात मी आधी आपली सर्वांना ओळख करून देते, की इस्कॉन ह्या शब्दाचा अर्थ काय आणि आपले जे प्रमुख संस्थापक आचार्य आहेत, तर त्यांच्याविषयी थोडीशी मी ओळख करून देते. तर अभय चरणारविंद असं त्यांना म्हणतात. म्हणजे ए.सी. भक्तिवेदांत स्वामी श्रील प्रभुपाद हे आपल्या इस्कॉनचे प्रमुख संस्थापक आचार्य आहेत. आणखी मग त्यांनी ह्या इस्कॉनची स्थापना केली. आता इस्कॉन म्हणजे काय? तर आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ किंवा आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघटन असं म्हणतात. मग त्यांच्या शिकवणीवर आधारित जी भगवद्गीता आहे, तर ती आपण आजपासून अभ्यासणार आहोत. आता आपण पुढे जाऊ. हां. तर त्यांच्या जीवनाविषयी थोडासा आपण अभ्यास करूया. कसं असतं, की जे प्रमुख म्हणजे असे महान आचार्य असतात, तर ते भगवंताचे शुद्ध भक्त तर असतातच. पण त्यांच्या जेव्हा जीवनचरित्रातल्या घटना आपण समजून घेतो ना, सामान्य व्यक्ती आपल्यासारखे, तर आपल्याला ती प्रेरणा मिळते. आपण भक्ती मार्गावर कसे पुढे जाऊ किंवा आपण कसे प्रयत्न केले पाहिजे, त्यासाठी आपण अशा थोर सामान्यांची चरित्र देखील अभ्यासणं गरजेचं आहे. तर हा एक छोटा प्रयत्न आहे. तर इथे या चित्रामध्ये दाखवले पहा. तर श्रील प्रभुपाद हे त्यांचा जन्म 1896 साली कलकत्त्यामध्ये झाला आणि मग त्यांचा एका आचार्य कुटुंबामध्ये जन्म झाला, की जिथं खूप भक्तिमय असं वातावरण होतं किंवा भक्तिपरायण ते कुटुंब होतं. तर त्यांचे जे वडील होते, तर त्यांचं नाव गौरमोहन डे. त्यांनी त्यांना लहानपणापासूनच म्हणजे कशी भक्ती करायची कृष्णांची हे शिकवलं होतं. किंवा कृष्णांची पूजा कशी करायची हे शिकवलं होतं. म्हणजे असं खूप सुंदर भक्तिपरायण आचार्य कुटुंबामध्ये त्यांचा जन्म झाला. मग त्यानंतर
त्यानंतर ते जेव्हा हे चित्र जे आहे त्याची पहिल्यांदा मी माहिती देते, की जेव्हा ते सॅन फ्रान्सिस्कोमध्ये गेले, म्हणजे अमेरिकेत गेले आणि त्यांनी वेगवेगळ्या देशांचा पण दौरा केला, म्हणजे कृष्ण भक्तीचा प्रसार आणि प्रसारासाठी. पुढे मी ते सांगणारच आहे. तर ह्या चित्राची पहिल्यांदा ओळख करून देते. तर तिथे अशा ठिकाणी, की जिथे म्हणजे कृष्णाविषयी कोणाला काही माहिती नाहीये किंवा कृष्णाच्या भक्तीचं विज्ञान किंवा कृष्ण नामाचा प्रचार त्यांनी अशा लोकांमध्ये करून तिथे जगन्नाथांची यात्रा त्यांनी अमेरिकेमध्ये संपन्न केली, रथयात्रा. तिथलं हे चित्र आहे आणि तिथं 3 वेगवेगळ्या म्हणजे रथांमध्ये त्यांनी भारतातली कुठलीही मदत न घेता जगन्नाथांची यात्रा संपन्न केली. पहा, म्हणजे केवढं मोठं आश्चर्य आहे ना. म्हणजे आपल्याला भारतामध्ये तर म्हणजे काय म्हणतो आपण, संतांची आपण भूमी म्हणतो किंवा पुण्यभूमी, पण इथं जे म्हणजे इथं जे सहज शक्य आहे, तर तिथं किती अवघड आहे हे सगळं. पण अशा परकीय देशामध्ये जाऊन कृष्ण भक्तीचा, भगवंतांच्या पवित्र नामाचा प्रसार आणि प्रसार करून त्यांनी तिथल्या असंख्य लाखो म्हणजे लोकांना म्हणजे भक्ती मार्गावर आणलं. किंवा त्यांचे अनेक उत्तम शिष्य बनले, लाखो, हजारो शिष्य बनले. अशा प्रकारे म्हणजे खूप असं आपल्याला प्रेरणादायी असं त्यांचं चरित्र आहे. तर आता आपण पुढे जाऊया. हां, आता इथे मी आपल्याला चित्रांच्या माध्यमातून थोडक्यात ओळख करून देईन. तर हे छोटेसे दिसतात चित्रामध्ये, हे श्रील प्रभुपाद आहेत. तर त्यांनी आपल्या वडिलांना सांगितलं लहानपणी, की मला पण रथयात्रा करायची आहे. मग त्यांच्या वडिलांनी शेजाऱ्यांकडून रथ आणून तो असा पेंट करून दिला आणि त्यांना म्हणजे कसं कोणतेही वडील आपल्या मुलांची अशी हौस-मौज भागवतात, हो की नाही? आपण पण आता कोणी पिता असतील किंवा कोणी मुलगा असतील आपल्यामध्ये पण, तर अगदी असंच त्यांची खूप इच्छा होती, तर त्यांनी पूर्ण केली. आणखी मग त्यांनी काय केलं, आपल्या मित्र-मैत्रिणींना घेऊन रथयात्रा संपन्न केली आणि घरातल्या ज्या स्त्रिया होतात त्यांनी त्याच्यासाठी नैवेद्य, गोड-धोड पदार्थ असं प्रसाद म्हणून म्हणजे भोग हे करण्यासाठी, दाखवण्यासाठी त्यांना दिला. म्हणजे अशा पद्धतीने भक्तीचे संस्कार हे वयाच्या अगदी लहान वयातच म्हणजे सुरू होतात पहा. अगदी ह्याचं उदाहरण म्हणजे भक्त प्रल्हाद आहेत किंवा ध्रुव बाळ आहेत पहा. म्हणजे ही देखील उदाहरणं आहेत. म्हणजे भक्तीसाठी कुठलंही वय कमी किंवा जास्त नाही किंवा उशीर किंवा लवकर नाही. अगदी लहान वयापासूनच भक्तीचे संस्कार आपल्यामध्ये दृढ व्हायला लागतात आणि कोणत्याही वयात आपण भक्तीमध्ये येऊ शकतो. म्हणजे असं काही त्याला मर्यादा नाहीये. हा भाग आपण इथे समजून घेऊया. आता इथे पुढच्या चित्रामध्ये काय दाखवलंय, की हे भक्ती सिद्धांत सरस्वती आहेत बरं का. हे श्रील प्रभुपाद यांचे गुरु आहेत. म्हणजे श्रील प्रभुपाद हे साधारण 1922 साली त्यांच्या गुरूंना सर्वात पहिल्यांदा भेटले. आणखी मग हा जो तरुण उत्साही नवयुवक पाहून त्यांना खूप म्हणजे आनंद वाटला आणि त्यांनी त्याला म्हणजे उपदेशाच्या माध्यमातून म्हणजे गुरूंनी त्यांना उपदेश दिला सर्वात पहिल्यांदा, की तुम्ही परकीय देशामध्ये जाऊन इंग्रजी भाषेवर त्यांचं प्रभुत्व बघून ते म्हणजे खूप आकर्षित झाले आणि तुम्ही गुरूंनी त्यांना असा म्हणजे उपदेश केला, की तुम्ही परकीय देशात जाऊन इंग्रजी भाषेमध्ये हे वैदिक ज्ञान तिचं विज्ञान किंवा कृष्णाची भक्ती आणि हे विज्ञान आणि वैदिक ज्ञान ह्याचा प्रसार करा असं ते सांगितलं आणि ते पटवून दिलं त्यांनी. आणि त्यावेळेचं हे चित्र आहे, की जेव्हा पहिली भेट झाली होती श्रील प्रभुपादांची 1922 साली. त्यानंतर 1932 साली 10 वर्षांनी ते पुन्हा भेटले गुरूंना आणि तेव्हा ते दीक्षित झाले बरं का. आणि त्यांनी संपूर्ण आपल्या गुरुकार्यासाठी आपलं म्हणजे आपलं आयुष्य त्यासाठी वाहून घेतलं. म्हणजे हे जे भक्ती सिद्धांत सरस्वती होते ना, तर हे त्यांनी 64 वैष्णव मठांची स्थापना केली. म्हणजे उत्तम ते विद्वान आणि ज्ञानी असे म्हणजे उच्च कोटीचे गुरु होते आणि त्यांचा त्यांना गुरु म्हणून सहवास लाभला. मग पुढे आता त्यांनी काय केलं, गुरुकार्य करत असताना त्यांनी लीग ऑफ डिव्होटीज म्हणून झाशीमध्ये 1950 साली ते प्रसार आणि प्रसार कार्याच्या निमित्त एक व्याख्यान घेतलं होतं. त्यानंतर ते वृंदावनला गेले. हे श्रील प्रभुपाद आहेत. मग त्यानंतर श्रील प्रभुपादांनी काय केलं, की 1944 साली त्यांचं बॅक टू गॉडहेड नावाचं एक पाक्षिक त्यांचं म्हणजे सुरू झालं. तर ते त्यांनी सुरू केलं. तर त्यानंतर मग त्यांचं हे इथे जे चित्र दाखवलंय, तर ते बॅक टू गॉडहेड नावाचं त्यांचं जे मॅगझीन आहे ना, तर त्यात म्हणजे त्याचं ते स्वतःच संपादन, मुद्रण, प्रिंटिंग म्हणजे स्वतःच सगळं करत असत. अगदी वितरण सुद्धा दिल्लीतल्या भर उन्हामध्ये पायी फिरून करत असत पहा. ते कार्यालयामध्ये, वाचनालयामध्ये जात आणि त्याचं वितरण करत. म्हणजे त्या काळात अशा भारतामध्ये त्यांना आर्थिक समस्या होत्या, की त्याचं हे सगळं म्हणजे करणं खर्च त्यांना खूप अवघड जात होते. पण त्याच नंतर जेव्हा म्हणजे त्यांच्या शिष्यांनी हे सगळं म्हणजे
भार उचलला. ते गेल्यानंतर आता ते जे म्हणजे मॅगझीन आहे ते अखंड सुरू आहे, म्हणजे ह्याचं काम. आणि हे वेगवेगळ्या 30 भाषांमध्ये सुद्धा आता ते भाषांतरित होतं. म्हणजे पहा, भक्तीचा महिमा किती मोठा आहे. आणि ह्याच्यानंतर मग काय झालं, की जे श्रील प्रभुपाद होते त्यांना 1940 ते 44 म्हणजे म्हणजे त्यांचं खूप असं विद्वत्ता किंवा तत्वज्ञानावरचा जो त्यांचा म्हणजे एक प्रकारची त्यांची जी एक एक प्रकारची पकड होती किंवा त्यांचं ज्ञान हे पाहून वैष्णव संप्रदायाने त्यांना भक्ती वेदांत ही पदवी प्रदान केली बरं का. आणखी त्यानंतर 1900 साधारण 50 साली त्यांनी काय केलं, आपल्या गृहस्थ जीवनातून म्हणजे निवृत्ती घेतली आणि ते वानप्रस्थ आश्रमाचा त्यांनी स्वीकार केला. म्हणजे वयाच्या त्यांच्या 54व्या वर्षी 1950 साली. आणि ते वृंदावनला गेले आणि तिथं त्यांनी वेगवेगळ्या धर्मग्रंथ किंवा आपलं जे वैदिक साहित्याचा अभ्यास, अध्ययन, लेखन असं अनेक वर्ष सुरू ठेवलं. ते तिथल्या वृंदावनातल्या राधा दामोदरचे मंदिर आहे, म्हणजे त्याला मध्ययुगीन इतिहासाचा म्हणजे ज्याला इतिहासाचा संदर्भ आहे, तर तिथे ते राहत असत एका खोलीमध्ये. मग त्यांनी अशा पद्धतीनं भरपूर अभ्यास, असं चिंतन, मनन, लिखाण केलं असं. आणि त्यानंतर 1900 साधारण 59 साली त्यांनी पूर्णपणे संन्यास आश्रमाचा स्वीकार केला, म्हणजे वयाच्या 62व्या वर्षी बरं का. आणि त्यानंतर इथे चित्रात दाखवले ना, तर त्यांनी म्हणजे जे 16,000 पेक्षाही जास्त म्हणजे असे श्लोक आहेत. असं भागवत जे ग्रंथ आहे तर त्या म्हणजे 18,000 पेक्षा श्लोक जास्त आहेत त्याच्यामध्ये. तर असा जो भागवत ग्रंथ आहे तर त्याच्यातले जे पहिले 3 खंड आहेत ना, तर त्याचं प्रकाशन केलं. तर ते इथे चित्रात दाखवलंय पहा. तर अशा पद्धतीने त्यांनी पहिले 3 खंड आहेत तर ते 1962 ते 65 मध्ये प्रकाशित केले. आता इथून पुढे जो काळ होतो ना, तो महत्वाचा काळ आहे. खूप मला प्रेरणा देणार आहे. म्हणजे एखाद्या गुरूंचं कसं आणि भगवंताचं नियोजन कसं असतं पहा, भगवंत ईश्वरी कार्य कसं घडतं, म्हणजे हे आपल्याला जाणून खूप सगळ्यांना खूप आश्चर्य वाटेल किंवा अचंबा वाटेल आणि ती एक प्रेरणाच ठरेल आपल्या सगळ्यांसाठी. मग त्याची पुढची स्लाईड घेऊया. हां, तर 1965 साली म्हणजे त्यांच्या मनामध्ये हे म्हणजे हे सगळं करत असताना गुरूंनी केलेला उपदेश म्हणजे खूप म्हणजे ते खूप ठाम दृढ निश्चय, म्हणजे त्या निश्चयावर असे दृढ निश्चयी होते ते, की परदेशात जायचं आणि ह्या ज्ञानाचा, वैदिक ज्ञानाचा प्रसार आणि प्रचार करायचा. मग काय झालं, की त्यांची मध्येच 1935 मध्ये पण राधाकुंड जवळ गुरूंची भेट झाली होती. तेव्हा त्यांनी काय सांगितलं होतं, की तुझ्याकडे जेव्हा पैसे येतील ना, तर त्यातून तू कर, की ग्रंथांचं निर्मिती कर किंवा ग्रंथांचं लिखाण, छपाई कर. म्हणजे इतके म्हणजे गुरूवर श्रद्धा आणि त्यांचा अढळ श्रद्धा आणि विश्वास होता, की त्यांनी पक्क ठरवलं होतं. आणि त्यांनी मग काय केलं, हे जलदूत नावाचं जहाज आहे बरं का, हे मालवाहू जहाज आहे. तर ह्याच्या मालकीण आहेत एक सिंधी कंपनी होती आणि त्याच्या ज्या मालकीण होत्या, त्यांचं नाव आहे सुमती मोरारजी आणि इंडिया स्टीमशिप कंपनी. त्यांनी विनंती केली, की मला अमेरिकेला जाऊ द्या हं, 1965 साली. मग 40 दिवसांचा ह्या जलदूत म्हणजे जहाजातून प्रवास करून आणि जात असताना त्यांना 2 हृदयविकाराचे झटके आले त्या मध्ये म्हणजे प्रवासामध्ये पहा. म्हणजे इतक्या म्हणजे अडचणीतून म्हणजे पहा कृष्णांची त्यांच्यावर किती कृपा होती. म्हणजे आणखी ते सुखरूप अमेरिकेला पोहोचले. आणि जेव्हा पोहोचले तेव्हा त्यांनी तिथं काय केलं, तर तिथलं जे फुटपाथ होतं तिथं ते फिरायला जात असत. तर त्यांनी भजन, कीर्तन आपल्या हातात टाळ आणि म्हणजे करताल म्हणतो आपण किंवा घेऊन किंवा मृदुंग घेऊन त्यांनी असं भजन, कीर्तन श्रीकृष्णांचं म्हणजे सुरू केलं, गायला सुरू केलं. मग टॉम्किन्स स्क्वेअर जे म्हणून जे आहे तिथं, तर तिथं त्यांनी आपलं पहिलं कीर्तन केलं. म्हणजे अशा लोकांमध्ये, की ज्यांना कृष्ण म्हणजे पण माहिती नाहीयेत, अशा ठिकाणी म्हणजे भक्ती कशी इन्फेक्शियस म्हणतो ना, आपण जेव्हा शुद्ध भक्तांच्या सानिध्यात येतो ना किंवा महान आचार्य आपण भक्ती मिळवतो असं घडलं. तर असे जे लोक होते तिथले हिप्पी किंवा सगळे असतात युवक पिढी. आता तो काळ मला थोडीशी प्रस्तावना सांगते तिथली त्या काळाची.
तेव्हा नुकतंच दुसरं महायुद्ध झालं होतं आणि अमेरिका किंवा हे जे प्रगत देश आहेत ना, तर हे म्हणजे अतिप्रगत देश होते त्या काळामध्ये आणि युद्धामुळं थोडंसं निराशेच्या गर्तेत सगळं जग ओढल्यासारखं होतं थोडक्यात. आणि युद्धानंतर ही जी तरुण पिढी होती ना, तर ही ह्यांच्यामध्ये ना व्यसनाधीनता किंवा अशा पद्धतीचं म्हणजे वैफल्यग्रस्त अशी ही पिढी झाली होती. या युद्धाचा एक परिणाम म्हणून म्हणा किंवा ह्या सगळ्यामुळं. आणि नेमके त्याच वेळी श्रील प्रभुपाद तिथे पोहोचले पहा आणि त्यांनी म्हणजे ह्या हिप्पींना त्यांनी म्हणजे असे ड्रग आणि ह्याच्या ॲडिक्शन्स असलेले किंवा हिप्पी असे म्हणजे अ, तर ह्यांना म्हणजे वैफल्यग्रस्त जी पिढी होती, ह्या सगळ्यांना त्यांनी म्हणजे कृष्ण भक्तीमध्ये आणलं आणि त्यांचे उत्तम शिष्य आणि भक्त बनले पहा. हरिनामाचा प्रचार आणि प्रसार केला त्यांनी. इथे एक चित्र दाखवलं ना, तर ह्याच्यामध्ये त्यांनी एका अगदी दुकानात, मॉलमध्ये म्हणजे जिथे म्हणेल तिथे त्यांनी कीर्तन, सामुदायिक असं प्रवचन घेतलं आणि अशा पद्धतीनं कृष्ण भक्तीचा एक वर्षभर 1966 ला असा प्रचार केला. म्हणजे अगदी निष्कांचन असताना त्यांनी अमेरिकेमध्ये 1 वर्ष खडतर असा प्रवास केला आणि प्रचार-प्रसार कृष्ण भक्तीचा केला आणि 1966 साली त्यांनी इस्कॉनची स्थापना केली, की आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ. अमेरिकेमध्ये त्यांनी स्थापना केली. मग इथे चित्रात हा जो दाखवलाय मध्यभागी, हा तिथला जॉर्ज हॅरिसन नावाचा त्या काळातला खूप उत्तम असा पॉप सिंगर होता. एकदम प्रख्यात गायक होता. तर तो देखील त्यांचा भक्त बनला आणि त्या काळात सगळ्यात हायेस्ट कॅसेट्स त्याच्या म्हणजे संकीर्तनाच्या सगळीकडे वितरित झाल्या पहा. म्हणजे एकदम म्हणजे अत्यंत प्रेरणादायी असं त्यांचं चित्र आहे. त्यानंतर हे इथलं म्हणजे सेंट कॅथेड्रल म्हणून आहे, तर तिथलं हे चित्र आहे ह्याचं, की म्हणजे त्यांनी वेगवेगळ्या आता देशामध्ये 25 प्रवेश म्हणजे हे केला, म्हणजे प्रसार आणि प्रसार केला. म्हणजे आता ते म्हणजे त्यांचं सगळीकडे असा पद्धतीने म्हणजे देशाच्या कानाकोपऱ्यात आपण म्हणतो ना, तसं जगाच्या कानाकोपऱ्यात त्यांनी देशभक्तीचा प्रसार आणि प्रसार केला पहा. असे 25 देशामध्ये त्यांचा म्हणजे त्यांनी भ्रमण केलं आणि कृष्ण भक्तीचा प्रसार आणि प्रसार करून अनेक लाखो भक्त त्यांनी निर्माण केले. म्हणजे त्यांनी आपल्या स्वतःच्या हयातीमध्ये म्हणजे 1977 साली त्यांचा मृत्यू झाला. म्हणजे त्यांची पुण्यतिथी म्हणू आपण. अत्यंत पवित्र आत्मा होते ते. तर तेव्हा त्यापूर्वी त्यांनी 100हून अधिक गुरुकुलं किंवा त्याहून अधिक मंदिरं किंवा कृषी समाज, वैदिक संस्था स्थापन केलेली स्वतः आहे ती. एवढं मस्त आणि प्रचंड असं त्यांचं आहे, की नक्कीच प्रेरणा मिळेल. आता आपण पुढे जाऊया. हां. हरे कृष्ण माताजी. माताजी तुमचा आवाज ब्रेक होतोय. हरे कृष्ण. आता तो आवाज हां, ते केवळ त्यांनी 80 ग्रंथांचं विविध वैदिक ग्रंथांचं म्हणजे त्यांचं लिखाण म्हणजे त्याच्यावर भांड्याची तत्त्वज्ञानाचे जे ग्रंथ आहेत किंवा त्याच्यावर भाष्य लिहिलं आणि 300 अधिक ग्रंथ म्हणजे आपल्याला उपलब्ध आहेत. प्रभुपाद यांनी आणलेले. तर असे आपले महान आचार्य यांचं कार्य आहे. आपण पुढे जाऊ. पुढची स्लाईड घेऊया. हां, हे इस्कॉन श्री राघव यांचे विज्ञान. तर त्या पण आणि आपण अभ्यासक्रमाला सुरुवात करूया. तर त्याची पुढची स्लाईड घेऊ. पुढचं घेऊया. कृष्ण माताजी, हे पुढच्या घ्यायच्या का त्या सगळ्या? हां, सांगते थांबायचं. हे इथलं हा जो आहे प्रभुपाद यांच्या भगिनी त्यांच्यासाठी पूर्ण सोन्याचा दिवा आहे. तर म्हणजे किती अद्भुत आहे पहा गुरूंचं ह्याच्यावरून आपल्याला म्हणजे अंदाज मग त्याची पुढची स्लाईड साधारण 1970 साली त्यांनी माया म्हणजे 70 साली त्यांचं मुंबईत पहिल्या त्यांच्या मंदिरात समारंभ झाला. त्यानंतर 72 मध्ये भक्ती वेदांत ट्रस्ट म्हणजे सगळ्यात मोठा बुक ट्रस्टची त्यांनी स्थापना केली आणि त्याच वेळी कत्रे माहूर नावाचं मोठं प्रोजेक्ट त्या काळी झालं.
टास्क कार्य सुरू आहे. मी सांगितलं हे अर्चविग्रह आहेत. तिथं ते त्यांनी स्थापन केले ते. मग त्याची पुढची स्लाइड घेऊ. हा, हे युक्रेनचं आपण युद्ध पाहिलं तर युक्रेन मधला भक्त समुदाय आणि त्या टेम्पल मधले हे चित्र. मग त्याची पुढची स्लाइड घेऊया. हा, हे साऊथ आफ्रिकेतले डर्बिन मधले आर्चविग्रह आहेत राधा श्याम सुंदरचे. आता आपण पुढे जाऊ. हा इस्कॉन मायापूर मधला खूप मोठा असा प्रोजेक्ट आहे की जिथं वैदिक रिसर्च किंवा ह्या सगळं पूर्ण क्षण आपल्याला गुरुकुल पद्धतीच्या खूप झाली आणि आज त्याचं काम सुरू आहे आणि तिथे म्हणजे खूप अत्यंत उत्तम पद्धतीचं ज्ञानदान आणि सगळ्या पद्धतीचं वैदिक ज्ञान आपल्याला म्हणजे प्रसार प्रचार यांचं कार्य होतं. आता आपण पुढे जाऊया. देशात वेगवेगळ्या खंडात रूपांचा रस झाला इथे. मग त्याची पुढची स्लाइड घेऊया. हा, श्री श्री राधा गोविंद आणि आपले इस्कॉन बेंगलोरचे हे चित्र आहे आणि श्री प्रभुपाद आपण प्रणाम. आता आपण पुढे. हा, हे श्री राधा गोविंदचे मंदिर आहे इस्कॉन बेंगलोर यांचं. तर त्या मंदिराचे हे अध्यक्ष आहेत नामानिष्ठ प्रभू, म्हणजे परमपूज्य नामानिष्ठ प्रभूजी. तर ते एक आहे IIT कानपूर मधून आणि अत्यंत उत्तम आपलं जे संपूर्ण आहे तर ते कृष्ण भक्ती मध्ये वळवलं त्यांनी. कृष्ण भावनेने प्रेरित होऊन त्यांनी आपलं पूर्ण आयुष्य कृष्ण भक्तीसाठी कृष्ण भावनेमध्ये वाहून घेतलंय. आपल्यासाठी प्रदर्शन करतात. आपलं मंदिर आहे इस्कॉन बेंगलोर, त्याच्यावर त्यांचा सहवास लाभून त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण ही श्रील प्रभुपाद यांनी अनुवादित केलेली गीता आजपासून अभ्यासणार आहोत. तर त्यांना पण आपण दंडवत प्रणाम करूया आणि आपल्या अभ्यासाला सुरुवात करूया. त्याची पुढची स्लाइड घेऊ. हा, आता भगवद्गीता हे काय आहे तर भगवत म्हणजे काय तर भगवान श्रीकृष्ण आणि गीता म्हणजे गोड असे गीत, थोडक्यात म्हणजे मधुर असे गीत. तर भगवान श्रीकृष्णाने गायलेलं गोड गीत म्हणजेच काय की भगवान श्रीकृष्णांच्या तोंडून आलेलं हे महाकाव्य म्हणजे प्रत्यक्ष त्यांच्या भगवंतांच्या श्रीमुखातून आलेलं हे महाकाव्य की जिथं आपल्या सगळ्या जीवनातल्या ज्या समस्या आहेत ना तर त्यांची आपल्याला उत्तरं मिळतात. म्हणजे आपल्याला वेगवेगळ्या ज्या समस्या असतात तर त्याचं सगळ्यांचं म्हणजे उत्तर, जशा अर्जुनाला समस्या होत्या त्याला उत्तर श्रीकृष्णांनी जी दिली उपदेशाच्या माध्यमातून, तसंच आपल्यासारख्या सामान्यांसाठी पण त्याचा अत्यंत म्हणजे आपल्या सगळ्या समस्यांचं समाधान होण्यासाठी आणि आपलं जीवन आनंददायी प्रेरणादायी व्हावं आणि अत्यंत उत्तम आपण सामाजिक म्हणजे उत्तम आणि यशदायी जीवन आपण आनंददायी शांतीचं सुखाचं जगू शकू अशा पद्धतीचं आपल्याला त्यातून मार्गदर्शन मिळतं. याच्याबद्दल महात्मा गांधी काय म्हणतात की हा आध्यात्मिक शब्दकोश. आता शब्दकोश म्हणजे काय तर ज्याच्यामध्ये असे शब्द असतात की आपण बोली भाषेत किंवा लिखाणात वापरतो की नाही, म्हणजे अशा पद्धतीचं आध्यात्मिक ज्ञानाचं भांडार म्हणजे भगवद्गीता आहे आणि म्हणून त्याला जगातलं सर्वात प्रेरणादायी पुस्तक म्हटलंय. आता इकडे महात्मा गांधींनी काय म्हटलंय की जो भगवद्गीतेवर ध्यान करतो त्याचा प्रत्येक दिवस ताजेपणाचा त्याच्या जीवनाला नवीन प्राप्त होतो. ते पवित्र आणि ज्ञान आहे. म्हणजे आपल्याला जो तो ह्यासाठी सगळ्यात उत्तम असं म्हणजे जर काही असेल तर भगवद्गीतेतील महादेव आहेत. म्हणतात की जेव्हा भगवद्गीता वाचतो मला असं वाटतं की हे ब्रह्मांड म्हणजे इतकं असं अद्भुत आणि शानदार कसं काय बनवलंय, म्हणजे ते अवाक होतात. त्यांच्यासारखे उत्तम बुद्धिमत्ता असले शास्त्रज्ञ म्हणजे इतकं भगवंतांचं म्हणजे काय म्हणतो आपण असामान्यत्व म्हणू किंवा सर्वश्रेष्ठत्व आहे की त्याच्यापुढे आपण सामान्य माणूस म्हणजे काहीच नाही आहोत. म्हणजे एका शास्त्रज्ञाला हे त्यांना आपलं मत इथे नोंदवलेलं आहे. आता आपण पुढे जाऊया.
हां. मग आपण ही कुठली भगवद्गीता अभ्यासाची म्हणजे 700-800 अशी भाषांतर आहेत बरं का भगवद्गीतेची बाजारामध्ये वेगवेगळी उपलब्ध आहेत. वेगवेगळ्या भाष्यकारांनी लिहिलेली. पण मग आपण इस्कॉनचीच भगवद्गीता का अभ्यासाची? तर हे आपण थोडक्यात समजून घेऊया. म्हणजे इथे चित्रात पहा आपण मोबाईल पाहतोय. आता मोबाईलची जर जी तार आहे म्हणजे केबल म्हणतो तर ती जर तुटलेली असेल तर काय होईल? विद्युत पुरवठा म्हणजे तो होणार नाही ना नीट आपण जेव्हा पिन जोडतो तेव्हा. आणि मग डेटा जो आहे आपला तो व्यवस्थित स्थानांतरित होणार नाही किंवा आपला फोन देखील चार्ज होणार नाही, हो की नाही? म्हणजे ही जर आपली तार असेल, तुटलेली असेल, तर योग्य प्रकारे तिथून डेटा ट्रान्सफर होणार नाही. म्हणजेच काय, की इथे चित्रात दाखवलं पहा. तर हे जे भगवद्गीतेचं ज्ञान आहे ना, ते प्रत्यक्ष भगवंतांच्या म्हणजे श्रीकृष्णांच्या श्रीमुखातून आलंय पहा युद्धभूमीवर आणि भगवंतांनी अर्जुनाला केलेले उपदेश आहेत. म्हणजे अशी जी भगवद्गीता आहे, तर ती ब्रह्माजींना त्यांनी सांगितली म्हणजे श्रीकृष्णांना जगद्गुरु म्हणतो आपण. तर त्यांनी सर्वात प्रथम ब्रह्माजींना सांगितली. मग त्यानंतर त्यांनी आपले शिष्य ब्रह्माजींनी नारद मुनींना सांगितली. नारद मुनींनी मग त्यांचे जे शिष्य आहेत तर व्यास मुनींना सांगितली. व्यास मुनींनी त्यांचे शिष्य मध्वाचार्यांना. अशा पद्धतीने श्रील प्रभुपाद हे 32वे गुरु आहेत पहा. आणि ह्या परंपरेला काय म्हणायचं गुरु शिष्य परंपरा आणि ह्याचं नाव काय तर ब्रह्मा वैष्णव गौडीय परंपरा असं म्हणायचं. आणखी मग ह्याच्यातले ते 32वे गुरु आहेत आणि त्यांचे गुरु कोण? श्रील प्रभुपाद यांचे तर भक्ती सिद्धांत सरस्वती. भक्ती सिद्धांत सरस्वती यांचे गुरु कोण? तर किशोरीदास बाबाजी. किशोरीदास बाबाजी यांचे गुरु कोण आहेत? तर भक्ती विनोद ठाकूर आणि त्यांचे गुरु कोण आहेत? तर जगन्नाथदास बाबाजी. अशा पद्धतीने गुरु शिष्य परंपरा म्हणजे काय कृष्णांचं ज्ञान आहे ते गुरु शिष्य परंपरेतून आणि शिष्य उत्तराधिकार ह्या परंपरेतून म्हणजे असं शृंखलेतून आलं पाहिजे. म्हणजे काय की गुरु काय करतात आपल्याला जे आपल्या गुरूंनी ज्ञान दिलंय ते आपल्या शिष्याला देतात. म्हणजे ते जसं आहे तसं कृष्णांकडून आलंय तसंच्या तसं आणि ते अनुभवजन्य असतं. म्हणजे त्यांनी आचरण करून अनुभवलेलं असतं आणि मग ते आपल्या शिष्याला ते अधिकार देतात. असं ते परंपरेतून, शृंखलेतून आलं असलं पाहिजे आणि त्यामुळे काय होतं की ते निष्कलंकित असतं किंवा कलंकित झालेलं नसतं आणि शुद्ध असतं आणि आचरणास अत्यंत अनुकूल आणि सुखकारक असं असतं. आणि असं जेव्हा आपण ज्ञान घेतो तेव्हा ते कृष्णांना जे जसं सांगायचंय ते तसं ज्ञान आपल्यापर्यंत येतं आणि आपलं हे सौभाग्य आहे की आपल्याला श्रील प्रभुपादांच्या माध्यमातून हे ज्ञान आजपासून मिळणार आहे. आणि मग एखादा शुद्ध भक्त असेल ना, तर त्याच्या तोंडून किंवा त्याच्या लिखाणातून म्हणजे तो भगवंतांची भक्तिमय, प्रेममय सेवा किंवा भगवतचरणी सेवा म्हणून हे भगवंताची सेवा म्हणून हे लिखाण करतो. एखादा भाष्यकार किंवा तार्किक बुद्धिवादी जे भाष्य किंवा लिखाण करतो, तर त्यामागे त्याचे कुठलेही भौतिक असे हेतू असू शकतात. पण एखादा भक्त काय करतो, भगवंतांचा शुद्ध असा श्रेष्ठ भक्त असतो. तो भगवंतांच्या संतुष्टीसाठी हा ज्ञानाचा प्रसार आणि प्रसार लेखन करतो आणि म्हणून अशा भक्तांकडून आपण जेव्हा भगवद्गीता ऐकतो तेव्हा निश्चितच आपल्यावर श्रीकृष्णांची कृपादृष्टी तर होतेच पण जे जसं श्रीकृष्णांच्या मुखातून आलंय तसं ज्ञान आपल्याला प्राप्त होतं म्हणून आपण ही गीता अभ्यासायची. मग आता आपण पुढे जाऊया. हां. मग गीता हा एक विशाल ग्रंथ आहे. आपल्याला तो अभ्यासायला 1 वर्ष लागेल. आपण 18 दिवसामध्ये अभ्यासणार आहोत. म्हणजे आपण 18 दिवसात काही इतकं आपण ज्ञान घेऊ शकणार नाही. म्हणून आपण काय केलंय, तर कृष्ण आणि अर्जुन ह्यांच्यामधला जो संवाद आहे, त्यांच्या विचारावर आपण आपलं ध्यान केंद्रित करतोय, की हे जे उपदेश आहेत, इतके मूल्यवान आहेत, की त्याद्वारेच आपल्याला सर्व काही म्हणजे म्हणजे जो भगवद्गीतेचा पुढचा सखोल अभ्यास आहे, तर त्याची आपली तयारी होणार आहे आणि आपल्याला ज्ञान प्राप्त होणार आहे. आता आपण पुढे जाऊया. हां. मग आपल्या 18 दिवसात 1 तासात आपण हा भगवद्गीता आपण 1 तास रोज 1 अध्याय शिकणार आहोत. त्यातले काही महत्त्वाचे आपण श्लोक घेणार आहोत आणि मग ह्या अध्यायाचा आपला म्हणजे अभ्यास संपला, की आपण शेवटी प्रश्नोत्तरांचा तास थोडा वेळ घेणार आहोत. शेवटची काही मिनिटं आणि त्यानंतर मग आपण 20 दररोजच्या दररोज आपण ते सोडवायचंय असं साधारण स्वरूप असेल. आता मी काही सूचना आपल्याला देते पटकन 5 मिनिटात आणि आपला अध्यायाचा आपण आजचा अभ्यास सुरू करूया. माताजी पुढची स्लाईड घेऊया. 12 बिंदूंची असलेली. तर इथे मी काही महत्त्वाचे नियम सांगते, की आपल्याला ही भगवद्गीतेची पुस्तकं आपल्याला मंदिराच्या म्हणजे ह्याच्यावरून अ, मंदिराची जी लिंक आहे त्याच्यावरून आपल्याला मिळतील. आपण मागवू शकतो. तर हीच आहेत श्रील प्रभुपादांची भगवद्गीता. आणखी
त्याच्याबरोबर एक आपल्याला कृष्णा म्हणून बुक आहे, तर ते देखील मिळते ₹600 मध्ये आणि बीड बॅग आणि बीड्स म्हणजे माला आणि मालाची बॅग मिळते. त्यानंतर आपण फ्री बुक्स आहेत, ती पण ऑनलाईन अभ्यासू शकतो. काही WhatsAppचे नियम आहेत, की आपण काही आचारसंहिता पाळूया, की आपण सर्व आपल्याला आपले जे व्हॉलंटियर्स आहेत, आपले जे स्वयंसेवक आहेत किंवा ॲडमिन्स आहेत किंवा सर्व आम्ही शिक्षक सर्वजण आपल्याला पूर्ण भक्तीमध्ये आणण्यासाठी सर्वतोपरी सहाय्य, मदत सर्व प्रकारची करू. आपण सर्वांनी आपण एकमेकांशी आदर आणि प्रेमाने आपलं सर्वांचं आचरण ठेवूया आणि अनावश्यक मेसेजेस आपण टाळूया ग्रुपमध्ये. आता तो ग्रुप बंद केलेला आहे. आपले महत्त्वाचे जे अभ्यासक्रमातले मेसेज आहेत ते आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आणि आपण गुड मॉर्निंग, गुड इव्हनिंग असे जे मेसेज टाळूया आणि आपण थोडंसं गंभीरतेने ज्ञान संपादन करण्यासाठी ह्या सगळ्या नियमांचं पालन करूया. आणि निश्चितच आपल्याकडून हे सहकार्य मला मिळणार आहे ह्याची मला खात्री आहे. आता मी आमच्या सर्वांची ओळख करून देते. माझं नाव डॉक्टर मुग्धा रेठरेकर. मी आपल्या वर्गाची शिक्षिका आहे. माझ्यासोबत हेमलता माताजी आहेत, की त्या स्क्रीन शेअरिंग, होस्टिंग आणि संपूर्ण आपल्याला सेवा देणार आहेत. कुमुद माताजी आपल्या सीनियर डिवोटी आहेत. खूप आम्हीही त्यांच्याकडून सर्व श्लोक अभ्यासतो. आम्हाला खूप उत्तम पद्धतीनं त्या श्लोक शिकवतात आणि आपल्याला ही पर्वणीच आहे, की आपल्याला अर्धा तास आधी रोज अध्यायाच्या त्यांच्याकडून उत्तम पद्धतीने श्लोक पठण होतं त्या अध्यायाचं आणि ते शिकायला मिळणार आहे. तर अशा पद्धतीने आम्ही सर्व स्वयंसेवक आमच्याकडून सर्वतोपरी सर्व सहाय्य करून आपल्याला भक्ती मार्गावर आणण्याचे प्रयत्न, लागणारी सर्व मदत करू. काही शंका असतील आपण मेसेज करू शकता किंवा WhatsAppवर कळवू शकता. आणि शेवटी आपल्या म्हणजे अभ्यासाचा जो शेवट होतो आपण तेव्हा आपण विचारू शकतो. हँड रेज करून आपण विचारू शकतो Zoom मीटिंगमध्ये. मग आधीचे काही ह्या पी-डी-एफमध्ये कसा भक्तांना लाभ झाला कृष्ण भावनेमध्ये आल्यानंतर कसं जीवन त्यांचं आनंददायी बनलं ते आहे. तर ते आपण पाहून घेऊया. मग Zoom क्लासमध्ये थोडंसं आपण पूर्वीचं मंदिरात जावं लागायचं, हो की नाही? कोरोनामुळे आपल्याला थोडंसं की ऑनलाईन घर बसून आपण हा क्लास करू शकतोय. तर ह्याचा आपण फायदा करून घेऊया. जसं मी बोलते तिथे थोडंसं रेंज इश्यू तुझी, तर मी जास्तीत जास्त मोठ्याने बोलून सांगण्याचा प्रयत्न करेन. आपण रेंजमध्ये या. तर आपण ना जसं मंदिरात खूप नीट आवरून जातो, हो की नाही? तसंच आपण Zoom मीटिंग ऐकताना कुठे मोबाईलमध्ये काहीतरी गेम खेळ किंवा आपल्याला नाही आत फक्त मी मार्गदर्शन करते आणि कोणी आपण डोळं तसं ऐकतोय असं नको. तर आपण कसं मंदिरात स्वच्छ नीटनेटकेपणाने जावं आणि सर्व दर्शन घेतो तसंच अगदी भगवद्गीतेचं आपण श्रवण करूया. जसं सत्संगात जातो तसं आपला ऑनलाईन सत्संग आहे आणि इथं भगवंत प्रत्यक्ष उपस्थित असतात. मग आपण त्यांची संपादन करायला अशा पद्धतीने श्रवण करूया. मग आपली जी प्रश्न उत्तरं जी काही शंका असतील ते आपला अध्याय संपला की आपण हँड रेज करून विचारूया. आणखी मग आता थोडंसं धोकाधडीपासून सावधान. काय होतं, की असे जे धोकाधडीचे मेसेज तर असला कुठलाही एस-एम-एस कधीही डोनेशन विषयी आपला इस्कॉनचा येत नाही बरं का, सगळ्यांनी लक्षात ठेवूया. आणि जर आला तर आपण खात्री करायची. समजा वेबसाईट जी असते म्हणजे जर वेबसाईटवरून आपण डोनेशन देत असू तर URL बघायची आपण. आणखी त्यानंतर पत्ता बघायचा आपल्या मंदिराचा आणि ते सगळं मार्गदर्शन या पी-डी-एफमध्ये आहे, ही आपण पाठवणार आहोत बरं का. आणखी आपले बँक अकाउंट आणि त्याचे सगळे डिटेल्स या पी-डी-एफमध्ये आहेत. तर हे सगळ्यांनी वाचून घेऊया व्यवस्थित. आणखी आपला वेळ वाचवण्यासाठी मी थोडक्यात नियम सांगते. आपली वेबसाईट आहे, आपलं YouTube चॅनेल आहे, Facebook आहे, त्याचे डिटेल्स या पी-डी-एफमध्ये दिलेत, तर आपण ते जाऊन व्हिजिट करून पाहूया. आपल्याला शंका असेल तर 24 तास आपलं चॅट आहे आणि तिथे पण प्रश्न विचारू शकतो किंवा आपल्या एका प्रश्नाचं निरसन आपण म्हणजे ॲडमिन्सना किंवा मला प्रत्यक्ष विचारून प्रश्न म्हणजे आपला क्लास संपल्यावर किंवा मेसेजद्वारे विचारू शकतो. जी काही अडचणी आपण घ्या आणि त्याचा आपण उपाय शोधूया. म्हणजे उपाय विचारून जेणेकरून आपण भक्तीमध्ये जाऊया. क्विज सोडवूया. तो कसा सोडवायचा, कसं लॉग इन व्हायचं ह्याच्याविषयी आपण रेकॉर्डिंग व्हिडिओ पाठवणार आहोत. प्रत्येक आपल्या अध्यायाचं रेकॉर्डिंग येणार आहे, पी-डी-एफ येणार आहे आणि त्याद्वारे आपल्याला अभ्यास करायला कसं सोपं जाईल हा आमचा प्रयत्न असणार आहे. आणि आपण सगळ्यांनी क्विज सोडवूया 18 दिवसांचं. ते
एक आपली प्राथमिक पात्रता असणार आहे भाग 20 म्हणजे आणि त्याचं सर्टिफिकेट मिळतं. 18 अध्याय जेव्हा आपण सोडवतो तेव्हा त्याचं सर्टिफिकेट मिळतं आणि ही सर्टिफिकेट म्हणजे काय, तर तुम्ही भगवद्गीतेच्या 18 दिवसाचा प्राथमिक पातळीचा अभ्यासक्रम अभ्यासलाय आणि त्यामुळे आपण सखोल पुढच्या ज्या पातळ्या आहेत, 2री लेव्हल, 3री लेव्हल, 4थी यासाठी आपण तयार होतो आणि ती त्याची पात्रता असते. तर आपण प्रयत्न करूया. आणखी मग आता काही महत्त्वाचे म्हणजे सामान्य प्रश्न ज्याला FAQ म्हणजे फ्रिक्वेंटली आस्क्ड क्वेशन्स म्हणतात, असे पडतात सगळ्यांना, की मग मलाही समजेल का हा पूर्ण आध्यात्मिक विषय? तर बिलकुल आपण घाबरूयात नको. भगवद्गीता ही आपले जे क्लास आहेत ते 4 वर्षाच्या मुलांपासून अगदी म्हणजे पूर्ण म्हणजे प्रौढांपर्यंत आहेत आणि सर्वांना समजेल अशी हसत-खेळत आपण शिकणार आहोत वेगवेगळ्या गोष्टी आणि कथांच्या माध्यमातून भागवतातल्या, पुराणातल्या आणि निश्चित सगळ्यांना समजेल. आणखी आपल्याला Zoom, इंटरनेट किंवा या सगळ्याचं जरी ज्ञान नसेल तरी आमचे सगळे स्वयंसेवक आपल्याला मदत करून वेळोवेळी सहकार्य करणार आहेत आणि त्याचबरोबर आपण जेव्हा प्रश्न सोडवतो तेव्हा आपल्याला पूर्ण 100% सगळे प्रयत्न करता येतील. 80% म्हणजे पात्रता आहे आपण पासिंगची आणि आपण कितीही अटेम्प्ट्स करून हे प्रश्न सोडवून आपण हे 18 दिवसांचे 18 अध्याय सोडवूया आणि ह्यात आपण यश संपादन करायचा प्रयत्न करूया अभ्यासक्रमामध्ये आणि त्याद्वारे आपण म्हणजे अभ्यासक्रमाद्वारे आपण म्हणजे आपण त्यात यशस्वी होऊन कृष्णाची एक प्रकारे कृपाच संपादन करणार आहोत आणि आपल्याला जर वाटलं की हे सगळं फार अवघड आहे तत्वज्ञान वगैरे असं एखादं वाटेल तर असं काही बिलकुल मनात आणूया नको. आपण पूर्णपणे अगदी चिकाटीने अभ्यासक्रमात टिकून राहूया आणि निश्चितच आपल्याला म्हणजे भगवद्गीता हे अमृतपान केल्यासारखं आहे. तर आपल्या जीवनामध्ये, भक्तीमध्ये आपण दृढ होऊच, पण आपण परम शांती, परम आनंद आणि त्याचबरोबर यश आपण संपादन करू शकू, अशी भगवद्गीता आनंददायी आहे. आणखी काही शंका असतील तर आपल्या सर्वांसाठी म्हणजे आपल्या ह्या PDF मध्ये नामनष्ट प्रभू जी आपले जे प्रेसिडेंट आहेत त्यांचा ईमेल देखील शेअर केला. म्हणजे थेट कुठलीच आपल्याला मदत नाही मिळेल. थेट त्यांना आपण ईमेल करून आपलं शंका निरसन करू शकतो आणि आपल्याला त्यांची सगळी मदत मिळते. तर आपण ह्या सगळ्या गोष्टी ध्यानात घेऊया आणि आता आपण संकल्प करूया. आपला संकल्प घेऊया आणि आपला अभ्यास सुरू करूया. माताजी संकल्पाची स्लाइड घेताय फक्त? 1-2 मिनिटात आपण संकल्प घेऊया आणि आपला पहिला अध्याय सुरू करूया. शेवटी आहे. आपण श्रील प्रभुपाद आणि श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी वंदन करूया, त्यांचे आशीर्वाद घेऊया आणि आपण आहे तिथेच बसल्या जागी डोळे मिटून काय करूया, मनात प्रार्थना करूया. मी म्हणते आणि माझ्यासोबत आपण मनातल्या मनात म्हणूया आणि 3 वेळा हरे कृष्ण म्हणूया आणि आपण संकल्प घेऊया. श्री श्री राधा गोविंद जी आणि श्रील प्रभुपाद यांच्या आशीर्वादाने आजपासून जो मी 18 दिवसांचा भगवद्गीतेचा मराठीतील क्रम तो अभ्यासणार आहे. तर त्यासाठी मी नियमितपणे आणखी रोज उपस्थित राहून पूर्ण श्रद्धेने तो समजून घेऊन यशस्वीपणे पार पाडण्याचा प्रयत्न करेन, असा आपण संकल्प घेऊया आणि मनातल्या मनात 3 वेळा हरे कृष्ण म्हणूया आणि मग आपण आजच्या अभ्यासक्रमाला सुरुवात करूया. आता जे आता पहिला चॅप्टर आपण शेअर करा. ही स्लाइड बंद केली म्हणजे ही PDF बंद करावी लागेल आणि पहिल्या चॅप्टरची स्लाइड घ्यावी. स्क्रीन विजिबल आहे? हा आहे, पण ही आता म्हणजे PDF नकोय आपल्याला. फर्स्ट चॅप्टर घ्यावं लागेल. ओके, 1 मिनिट. माताजी स्क्रीन शेअरिंग करेपर्यंत मी थोडीशी महाभारताची म्हणजे आणि ही सगळे पार्श्वभूमी आपल्याला सांगते म्हणजे थोडासा हा भाग आपल्याला लक्षात येईल. तर आपण अशा 18 दिवसांचा जो अभ्यासक्रम करतोय तर आपण पहिलं चित्र पाहतोय की आता आता जी हीच आहे ना स्क्रीन? सॉरी. ही नाही, ही PDF नाही. चॅप्टर फर्स्ट घ्या तुम्ही. तुम्हाला ज्या PPT शेअर केल्यात ना त्यातलं चॅप्टर फर्स्ट घ्यावं लागेल त्यात जाऊन. माताजी आलंय लक्षात? हो, पण हे क्लोज करा तुम्ही आणि ही PDF आता नकोय आपल्याला.
ही वेगळी पीडीएफ आहे डे 0ची. आपल्याला आता याच्यामध्ये जायला लागेल. चॅप्टर फर्स्ट, अध्याय पहिला. माताजी याच्यात नाही आहे ते अध्याय पहिल्याच. मी तुम्हाला जी गुगल ड्राईव्ह दिलाय ना त्याच्यात जा तुम्ही, आणि त्याच्यातली अडल्ट पीपीटी मधलं मी काल जसं सांगितलं. ओके, एक मिनिट. हा, तर त्यांना मी प्लेट पूर्ण अध्याय तर आपण सुरुवात करूया. मी पूर्वी सांगते की जे होते तर त्यांना सत्यवतींनी अपहरण दिलं आणि त्यामुळं ज्या होत तर त्यांना जे पुत्र होते ते त्यांना व्यासमुनींना पाचार केला. त्या विधवा पत्नी होत्या त्यांच्या 2 पुत्रांच्या, त्यांना धृतराष्ट्र आणि पांडू हे पुत्र झाले. ह्या धृतराष्ट्र आणि त्यावर एक दासी, म्हणजे एक दासी त्या, तर त्यांना पण एक पुत्र झाला व्यासमुनींच्या म्हणजे कृपेमुळे. तर त्याचं धृतराष्ट्र होते हे जन्मतः अंध होते आणि त्यामुळं जो राज्यकारभार होता हस्तिनापूरचा तर तो त्याची जबाबदारी पांडुराजांकडे आली आणि मग पांडुराज राज्यकारभार करत होते, पण त्यांचं अकाली निधन झालं. ती मुलं नव्हती, म्हणजे त्यामुळे यांच्या धृतराष्ट्राकडे आली. हा राज्यकारभार हस्तिनापूरचा ती मुलं होईपर्यंत त्याची बाबी धृतराष्ट्राच्याकडे देण्यात आली. राज्यकारभार त्यांच्याकडे सोपवण्यात यावा असं ठरलं. पण काय झालं, जेव्हा पांडव मोठे झाले तेव्हा धृतराष्ट्र हे जे होते तर ते अत्यंत दुष्ट आणि कपटी होते. त्यांना खूप म्हणजे ह्या राज्याचा म्हणजे त्यांना मोह होता आणि त्यामुळं त्यांनी जे राज्य आहे ते त्यांना परत दिलं नाही. म्हणजे दुर्योधनाने सांगितलं की म्हणजे सुईच्या टोकावर मावेल एवढी देखील जमीन मी देऊ शकणार नाही, म्हणजे अशा पद्धतीने नाकारलं त्यांना जमीन देखील देण्यासाठी. म्हणजे उदरनिर्वाहाची जमीन द्या असा शांतता प्रस्ताव घेऊन श्रीकृष्णांनी जेव्हा नेला होता तेव्हा त्यांनी पण नाकारला. आणि अशा पद्धतीने मग युद्ध म्हणजे युद्धासाठी त्यांनी आव्हान दिलं की जर हवं असेल तर राज्य, म्हणजे तुम्हाला हवं असेल तुम्ही राज्य, क्षत्रियांना जेव्हा युद्धाचं आव्हान करतात तेव्हा त्यांना ते नाकारता येत. आणि अशा पद्धतीने मग हे युद्ध घडलं. मग हे जे युद्ध घडलं त्या या युद्धामध्ये रणांगणावरती जेव्हा आपले आप्तेष्ट नातेवाईक पाहून अर्जुन जेव्हा अत्यंत म्हणजे दुःखी कष्टी झाले आणि त्यावेळेला भगवंतांना ते शरण गेले की मला आता आपणच सांगा की मी काय करू. मग त्यावेळी त्यांनी जो उपदेश केला ते म्हणजे भगवद्गीता, आणि ती रणांगणावर 48 मिनिटांमध्ये बोलली गेली आणि प्रत्यक्ष श्रीकृष्णांनी ती सांगितली. मग आता आपण अभ्यासणार आहोत भगवद्गीता. मग त्याची पुढची स्लाइड घेऊ. हरे कृष्ण. जी माताजी, तुम्हाला दिसतंय का स्क्रीन? नाही दिसत आहे. हा तसे हा ह्याच्या आधीच घ्यायचं. हा ह्याच्याही आधी. हरे कृष्णा. हा गीता महात्म्य जे आहे ना ती स्लाइडच्या आधीच्या स्लाइड. गीता ही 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 माताजी. हा ह्याच्या आधीची स्लाइड घ्या. ह्याच्याही आधी. हा माताजी हे खूप पुढे नेलेत तुम्ही. हा पहिला चॅप्टर आहे, पहिल्या स्लाइड पासून घ्यायच्या. मी हा पहिला ह्याच्या पहिल्या चॅप्टर इथेच आलेली माताजी, ते हे इथनं चालू होतं. हा फोटो नंतर हे चालू होतं. हे हा बरोबर. मग हे चालू होतं. हा बरोबर आहे.
मग आता कुणीकडे नेऊ? इथे नेऊ का हे हा गीता भगवत 21? पहिला चॅप्टर जिथे येतोय ना माताजी तिथे घ्या, म्हणजे मला सांगता येईल आणि लोकांना चित्रात दिसेल. आता हा जी इथे हे हा बरोबर आहे हे, ठीक आहे. इथे आपण समजून घेऊ की भगवद्गीतेमध्ये वेगवेगळे जे श्लोक आहेत तर ते एकूण 700 श्लोक आहेत. तर त्याचे कृष्णांच्या तोंडी 575 श्लोक आहेत, अर्जुनांच्या तोंडी 83 श्लोक आहेत आणि संजयच्या तोंडी 41 श्लोक आहेत आणि धृतराष्ट्र पहिला श्लोक आहे. आता भगवद्गीतेमध्ये 5 गोष्टी चर्चा करण्यात आली. तर ती कोणकोणती आहे ती आपण समजून घेणार. म्हणजे आपली जी भगवद्गीता आहे तर तिच्या अभ्यासक्रम जो आहे तो समजून घेण्याआधी आपण हे सगळं समजून घेणं आवश्यक आहे. तर ईश्वर आहे, तर ईश्वरचे कोणते सर्वोच्च नियंत्रक म्हणजे परमेश्वर किंवा ज्याला आपण म्हणतो सर्वश्रेष्ठ असे जे पण नियंत्रक म्हणजे कोण आहेत, भगवान श्रीकृष्ण आहेत बरं का, ते म्हणजे ईश्वर आहेत. मग जीव म्हणजे कोण, तर जीव म्हणजे कोण, आपण जे आहोत तर ते आपण भगवंताचे जीवात्मक अंश आहोत. म्हणजेच काय की भगवंतांचे आपण जीवात्मक अंश असल्यामुळे आपल्याला काय म्हटले, जीवात्मा म्हटले. म्हणजे आपल्यामध्ये जी चेतना शक्ती किंवा आपला आत्मा जो आहे तर तो काय आहे, भगवंतांचा अंश आहे. म्हणून आपल्याला काय म्हटले, जीव किंवा जीवात्मा असं म्हटलं. आणि मग आपण पाहतो म्हणजे की एखादा समुद्र आहे तर समुद्रातला आपण एक थेंब बाजूला काढला तर तो गुणांनी समान असतो. म्हणजे काय, समुद्राचं पाणी खारट असतं तर तसंच थेंब पण खारटच असेल. तसं आपण गुणांनी भगवंतांशी समान आहोत पण आपण प्रमाणाने भिन्न आहोत. मग हाच आपल्याबद्दल आणि भगवंतांच्या मधील फरक आहे. आणि म्हणून आपण कोण आहोत, तर भगवंत हे आपले सर्वश्रेष्ठ नियंत्रक आहेत आणि आपले ते परमपरमेश्वर आपण म्हणतो किंवा असे आहेत आणि आपण त्यांचा एक छोटासा अंश आहोत. म्हणजे सोन्याच्या खाणीतून काढलेला सोन्याचा कण एक आणि सोन्याचा दागिना आहे. तर ह्याच्यामध्ये सोने हाच मूलभूत गुण असतो की नाही, अगदी असंच आपल्यामध्ये आणि भगवंतामध्ये साम्य आहे. पण भगवंत कसे आहेत, सागरासारखे विशाल म्हणजे प्रमाणाने खूप म्हणजे काय म्हणू आपण, सर्वश्रेष्ठ असे भगवंत आहेत. आणि आपण कोण आहोत, तर गौण आहोत. म्हणून आपल्याला काय म्हटलंय, जीव किंवा जीवात्मा म्हटलंय बरं का. मग आता हे आपण कसं समजून घ्यायचं, तर एखाद्या गोष्टीला म्हणजे सर्वोच्च नियंत्रक का म्हटलं, एखादी गोष्ट आहे म्हणजे तर त्याला नियंत्रण करणारा कोणी असतो आपल्याला जेव्हा दिसत असतं तेव्हा एखादी गोष्ट. याचं उदाहरण घेऊया, एखाद्या छोट्या मुलांनी समजा एखाद्या अगदी छोटा मुलगा आहे तर त्यांनी एखादी कार तर तो काय म्हणेल की हा घोड्यासारखा 4 पाय असणारा कोणीतरी आहे प्राणी वाटतं असं वाटेल. पण आपल्यासारखा बुद्धिमान काय म्हणेल त्याला, की ही टेक्नॉलॉजी इंजिनिअरिंग आहे आणि हे यंत्र आहे आणि ह्याला चालन करणारा म्हणजे कोणी चालक आहे. म्हणजे ह्याची टेक्नॉलॉजी ज्यांनी हे निर्माण केली त्यांनी हे प्रशिक्षण दिलेलं आहे आणि हे कशी चालवायची ह्यासाठी एक चालक आहे. म्हणजेच काय, हे भगवंतांनी सगळं सृष्टी ब्रह्मांड हे भगवंताचे असं आपल्याला जे काही हे दिसतं, ही प्रकृती म्हटलं नाही, भौतिक जीव सगळ्या आपल्यासारखे जीव सर्व काही पशु पक्षी प्राणी डोंगर दऱ्यात जी काही दिसतं ती म्हणजे प्रकृती आहे. हे भगवंतांचं निर्मिती आहे. आणि मग ते कोण आहेत, त्याचा म्हणजे सर्वश्रेष्ठ असे नियंत्रक आहेत. म्हणजे कोणीतरी सगळ्या पाठीमागे म्हणजे जो रचना करतो तोच त्याचं संचलन करेल किंवा तोच त्याचं म्हणजे त्याला कार्यान्वित करेल किंवा त्याचं पाठीमागे तो चालक कुणीतरी आहे. तर हे आपण यातून समजून घेतलं. मग भौतिक प्रकृती ही जी आहे तर ती त्रिगुणांनी युक्त आहे. म्हणजे काय, की सत्व रज तम ह्या 3 गुणांमध्ये आपण ह्या भौतिक प्रकृतीमध्ये जीव म्हणतो. आणि मग हा आपण जेव्हा येतो ह्या भौतिक प्रकृती जीव म्हणून किंवा जीवात म्हणून, तर ते आपण काळाच्या या देखरेखीखाली आणि ह्या 3 गुणांच्या प्रभावाखाली आपण कार्य करत असतो किंवा कृती करत असतो. मग ह्यालाच काय म्हटलंय, कर्म असं म्हटलंय. आणि काळ ह्याला काय म्हटलंय, वेळेचा पालक. म्हणजे म्हणजे काळ हे सुद्धा पुढे भगवंतांचंच रूप आहे. आपण अभ्यासणार आहोत 11व्या विश्वदर्शन रूपी या म्हणजे 11व्या अध्यायामध्ये की म्हणजे कालभक्षी असं भगवंतांचंच ते रूप. म्हणजे काळ म्हणजे भगवंत आहेत आणि त्याच्या देखरेखीखाली किंवा वेळेचा पालक काल आहे त्याच्या देखरेखीखाली आणि तिच्या 3 गुणांच्या प्रभावाखाली आपण जीव म्हणून इथे कार्यरत आहोत बरं का. आणि मग हे 4 ह्यांना शाश्वत म्हटलंय किंवा अनंत
असे आहेत. म्हणजे परमेश्वर कसे तसे म्हणजे कधीही नष्ट न होणारे अंतपासून उपस्थित आहेत. म्हणजे का ते पूर्णपणे अध्यात्म आहेत. आणि आपलं कसं आहे, तर शरीर आहे ते पंचमहातत्वाचं बनलंय आणि ते कसं आहे, भौतिक आहे आणि भगवंत कसं आहे तर पूर्ण आध्यात्मिक आहेत आणि पुरातनापासून ते उपस्थित आहेत. आणि आपलं शरीर पंचमहातत्वाचं बनले, आपलं शरीर भौतिक आहे आणि आपला आत्मा अध्यात्म आहे. आपण भगवंतामध्ये हा फरक आहे का? आपला आत्मा आहे तो कसा आहे, भक्तांचा अंश निरंतर निष्ठ आहे, कायम वेगळा आहे. आणि मग त्याचबरोबर कसं आहे की आपल्यामध्ये जी चेतना शक्ती आहे की ज्याद्वारे आपण हालचाल करतो पहा, सगळ्या आपल्या क्रिया होतात. म्हणजे आपण एखादी व्यक्ती मृत पावली तर काय म्हणतो, ते गेले देवाघरी गेले, हो की नाही? म्हणजेच काय की हे म्हणजे आपण भगवद्गीतेच्या माध्यमातून जाणू की आपण कोण आहोत, तर आपण भगवंतांचे अंशात्मक भाग किंवा जीवात्मक अंश म्हणजे कोण, आपले असणारा आत्मा, जिच्यावर आपले चेतना शक्ती असते आणि त्याद्वारे आपलं संचलन होत असतं. तर मग हे आपण जाणून घेतलं. तर हे 4 गोष्टी म्हणजे स्थायी किंवा शाश्वत आहेत. मग तात्पुरते जरी होत असली भौतिक प्रकृती, याला उदाहरण मी देईन की आकाशात मेघ येतो वर्षा ऋतूमध्ये, तर त्यावेळी काय होतं, पाऊस पडतो आणि अन्नधान्यांना भरण होतं. पण पावसाळा संपला, वर्षा ऋतू निघून गेला की काय होतं, तो मेघही निघून जातो. मग तशी भौतिक प्रकृती प्रकट अप्रकट होत असते आणि असं चक्र चालूच राहतं, म्हणून तिला शाश्वत म्हटलंय बरं का. आणि मग कर्म आपलं तात्पुरतं आहे असं म्हटलंय, नाश पावणार. असं का, तर आपलं जेव्हा भौतिक शरीर नष्ट होतं तर त्याद्वारे केलेली कर्म असतात ती त्याद्वारे नष्ट होतात. आणि मग काय होतं की आपली जी पूर्वकर्म असतात त्यानुसार आपल्याला पुढचा शरीर मिळतं. म्हणजे आपला आत्मा एक शरीर त्यागून दुसऱ्या शरीरात प्रवेश करतो. म्हणजेच काय की अशा पद्धतीने आपण जन्ममृत्यूच्या फेऱ्यामध्ये येत असतो. मग इथे आपलं जे कर्म असतं तर ते आपलं बदलू शकतो आपण. म्हणजे आपण भगवंतांचे अंश आहोत आणि ह्या भौतिक प्रकृतीशी जेव्हा आपला संग होतो, तेव्हा त्याच्या 3 प्रकृतीच्या गुणांनी आपण काय होतो, दूषित होतो बरं का. आणि त्यांच्या प्रभावाखाली आपण काम करतो आणि मग आपल्याला वेगवेगळ्या इंद्रिय तृप्ती, आसक्ती असतात आणि आपण भगवंताशी आपल्याला असलेलं नातं की आपण त्यांचे अंश आहोत. म्हणजे भगवंत आपले स्वामी आहेत, परमपिता आहेत आणि आपण त्यांचे जीवात अंश हे विसरतो आणि आपण या भौतिक जगामध्ये इंद्रिय तृप्ती करण्यासाठी रममाण होतो पहा भौतिक सुखामध्ये. आणि मग हे जे नातं असतं हे पुन्हा म्हणजे विस्मरण झाले असतं, पण आपण एखाद्या शुद्ध भक्ताच्या संगतीमध्ये येतो किंवा एखाद्या प्रमाणित आध्यात्मिक गुरूंच्या मध्ये येतो, तर तेव्हा काय आपलं हे विस्मरण झालेलं नातं जागृत होतं आणि त्यामध्ये आपण पुन्हा आपलं कर्म बदलून आपण भौतिक कर्म करतो त्याला आपले चांगले किंवा वाईट असे परिणाम असतात, सुख किंवा दुःख मिळत असतं आपल्याला आणि हे चक्र सुरूच राहतं बरं का, उन्हाळा पावसाळा ह्याप्रमाणे. मग त्यामुळं जेव्हा आपण ह्या म्हणजे चांगल्या किंवा वाईट गोष्टींना परिणाम असतो, मग हे जेव्हा परिणाम म्हणजे प्रतिक्रियांपासून मुक्त होण्यासाठी प्रयत्न करतो आणि त्याचं ज्ञान आपल्याला हे प्रमाणित आध्यात्मिक गुरु देतात, तेव्हा काय होतं, आपण या सगळ्या कर्मबंधनातून मुक्त होतो. आपण भगवंतांच्या म्हणजे कृपा प्रसाद संपादन करू शकतो. आणि मग तेव्हा आपल्याला विस्मरण झालेलं नातं जागृत होतं की भगवंत आपले नित्य स्वामी आहेत आणि आपण त्यांचे नित्य दास किंवा त्यांची लेकरं आहोत. म्हणजे काय की पहा, आपण एखाद्या झाडाच्या मुळाला जर पाणी घातलं तर त्याच्या फांद्या, त्यानं पानं, ह्यांना सगळ्यांना ते पाणी मिळतं, त्या झाडाचं बोलतं की नाही. मग मूळ झाड कोणात बघतायत आणि आपण सहली झाडे सगळे होतात मग आपण जर भगवंतांच्या संतुष्टीसाठी कार्य केलं, तर त्या माझ्या जीवनात तीच ध्येय आहे की भगवंतांच्या संतुष्टीसाठी कार्य करायचं. आणि असं जेव्हा आपण करतो, आपल्या स्वामींना तुष्ट करतो, निश्चित आपण पण आनंदी होतो, समाधानी होतो. आणि म्हणून आपण आपलं कर्म हे कसं तात्पुरतं आहे किंवा नाश पावणार किंवा अस्थायी आहे. आणि म्हणून ते कसं आहे म्हणजे तात्पुरतं किंवा बदलणार आहे. मग हे कर्म बदलून निश्चितच आपण भगवंतांची किंवा मोक्ष प्राप्ती करतो. मग हे उपदेश आहेत की आपण कशा पद्धतीने भगवंतांची कृपा संपादन करायची आणि कशा पद्धतीने आपलं जीवन आनंददायी आणि अत्यंत समाधानी हे आपण भगवद्गीतेतून समजून घेणार आहोत. आपण पुढच्या घेऊया. मग त्याची पुढची स्लाइड. हा, हे आपण अभ्यास आहे. ईश्वर म्हणजे परम नियंत्रक आहे. तत्व रजतम यांच्या प्रभावाखाली आपली हृदय उच्च असतात. आपण जेव्हा शुद्ध म्हणजे शुद्ध भक्त प्रमाणित गुरूंच्या संपर्कामध्ये येतो, तेव्हा निश्चितच आपलं कर्म बदलू शकतो. मग आपण पुढे जाऊ.
आपण जीव वेगळ्या योनीतून प्रवास करतो आणि आपल्याला वेगवेगळी शरीर मिळतात आणि त्यानुसार आपण वेगवेगळ्या अशा 84 लक्ष योनीतून जेव्हा प्रवास करून येतो तेव्हा आपल्याला मनुष्य जन्म मिळतो. मग आता आपण पुढे जाऊ आणि हा मनुष्य जन्म आपल्याला कसा मिळतो किंवा वेगवेगळी शरीर योनी, तर आपलं जे पूर्वकर्म असतं त्यानुसार आपल्याला शरीर हे निवासस्थान म्हणून मिळतं आणि त्या निवासस्थानानुसार आपलं कर्म घडतं आणि त्या निवासस्थान म्हणजे शरीरानुसार आपल्याला कार्य करावं लागतं आणि त्यामुळे आपल्या वाटेला सुख आणि दुःख येतं. म्हणजे मला देवतेचं शरीर मिळालं त्यानुसार माझं कार्य होईल, मला मनुष्याचं शरीर मिळालं त्यानुसार, मला एखाद्या पशुचं मिळालं तर त्यानुसार होईल, मला अशा पद्धतीनं कार्य घडतं. तर काळ हा वेळेचा पालक आहे आणि त्यानुसार काळाच्या देखरेखीखाली आपलं कार्य घडतं, म्हणून काळ हा शाश्वत आहे आणि हे ईश्वराचं रूपच आहे. आता आपण पुढे जाऊया. आता कर्म म्हणजे काय? तर आपण जी कृती करतो ह्या भौतिक प्रकृतीमध्ये, मग आता आपली कर्म आपल्याला दुःख देणारी असतात किंवा सुख देणारी असतात. म्हणजे प्रत्येक कर्माला परिणाम असतो, हो की नाही? म्हणजे तर याला उदाहरण देते मी, की एखादा व्यापारी आहे, त्यानं भरपूर सारे पैसे जमवले, खूप कष्ट करून पैसे असे पै-पै गाठ आपण म्हणतो साठवून पैसे जमा केले. तर त्याला त्याचा उपभोग घेता येईल आणि समजा त्याचं फसवणूक झाली व्यापारात किंवा काही कारणाने त्याला नुकसान झालं, तर मग काय होईल? त्याच्या वाट्याला दुःख येईल. म्हणजे असं आपण भौतिक प्रकृतीच्या 3 गुणांच्या प्रभावाखाली असल्यामुळं आपल्या वाट्याला सुख-दुःख येत असतं. मग आपण जी वेगवेगळी कर्म करत असतो, तर ती आपल्या इंद्रिय तृप्ती करत असतो. मग आपण कसं कर्म केलं पाहिजे? तर शास्त्रसंमत कर्म केलं पाहिजे. तर ते कसं कर्म ते आपण समजून घेऊया. कर्माचे प्रकार पटकन आपण समजून घेऊया, की कर्म म्हणजे काय? तर आपण ह्या कृती करत असतो, तर त्यांना कर्म म्हणायचं. या भौतिक प्रकृतीमध्ये येतो तेव्हा. मग शास्त्रसंमत कर्म म्हणजे त्याला म्हणायचं आपण जे करतो तर त्याला आपण काय म्हणतो संमत जे कर्म असतं किंवा शास्त्रांनी जे मान्य केलेलं कर्म असतं, तर त्याला ते एक कर्म असतं. त्यानंतर दुसरं कुठलं असतं, की विकर्म असतं. तर ते म्हणजे काय शास्त्रांनी जे संमत नाहीये, निषिद्ध मानलंय, ते म्हणजे अ, विकर्म आणि नियत कर्म म्हणजे काय, की शास्त्र संमत कर्म. त्याला नियत कर्म म्हणतात किंवा विहित कर्म म्हणतात. आणखी मग अकर्म म्हणजे काय, की ज्याला म्हणजे कुठलेही परिणाम नाहीयेत पाप आणि पुण्य, तर त्याला म्हणायचं अकर्म किंवा त्याला कृष्ण भावनाभावित कर्म किंवा आध्यात्मिक कर्म असं म्हणतात बरं का. तर आणि पुढे आपल्याला समजणार आहे पुढच्या अध्यायामध्ये, पण पुढे गोंधळ व्हायला नको म्हणून मी हे सांगते आहे. मग हे जे कर्म ठरतात, तर ह्यामध्ये महत्त्वाचं काय आहे, शास्त्रसंमत कर्म म्हणजे काय? तर ते आपण समजून घेणार आहोत किंवा कृष्ण कर्म कसं, की ज्याला सुख आणि दुःख कुठल्याही फलदायी प्रक्रिया नकोत, की ज्यामुळे ते भक्तियुक्त कर्म किंवा ज्ञानयुक्त म्हणजे बुद्धीने आपण भगवद्गीतेतले उपदेश समजून घेणार आणि ह्याला म्हणायचं ज्ञानयुक्त अकर्म किंवा भक्तियुक्त कर्म म्हणजे काय? श्रीकृष्णांच्या संतुष्टीसाठी आपण कर्म करतो. श्रीकृष्णांना त्या कर्माचं फळ अर्पण करतो. त्याला म्हणायचं भक्तियुक्त कर्म. तर मग आता आपण शास्त्रसंमत कर्म करायचं म्हणजे काय करायचं? म्हणजे काय आपलं कर्म करायचं सोडून नाही द्यायचं. आपलं कर्म करायचंच. आपलं जे कर्तव्य कर्म आहे, आपण ज्या गृहस्थ आश्रमात किंवा ज्या काही विद्यार्थी आश्रमात किंवा म्हणजे आपण ज्या काही आपण करतो आहोत आपले कर्तव्य कर्म, आपले नियत कर्म किंवा आपले प्रिस्क्राईब ड्युटीज म्हणतो ते करायचंच. पण ते करत असताना आपण 4 महत्त्वाच्या तत्वांचं पालन करायचं, की जी शास्त्रांनी सांगितलेली आहेत. म्हणजे काय, की आपल्याला प्राण्याविषयी करुणा वाटली पाहिजे, सहानुभूती म्हणून आपण मांसाहार करू नये. त्यानंतर दुसरं काय, आपण सत्यतेने अर्थार्जन, धनार्जन प्रामाणिकपणे केलेलं असावं म्हणून आपण जुगार किंवा अशा अवैध मार्गाने अर्थार्जन करू. तर तिसरं काय, की आपण शरीराची स्वच्छता करतो. आपल्या इंद्रियांची पण स्वच्छता म्हणजे आपली पाहिजे. म्हणजे की अंतर्बाह्य स्वच्छता हवी म्हणून आपण वेगवेगळे जे अल्कोहोल आहेत किंवा त्यांचे प्रकार किंवा मद्यपान किंवा धूम्रपान किंवा वेगवेगळ्या ड्रग ॲडिक्शनचं असे व्यसनाधीनता करू नये. त्यानंतर काय, की चौथं म्हणजे काय, की तपस्या. तपस्या खूप महत्त्वाची आहे भक्तीमध्ये किंवा कृष्णांची कृपा संपादन करण्यासाठी. मग ह्यासाठी काय करायला लागेल, तर आपण गृहस्थाश्रमामध्ये असू किंवा अशा म्हणजे अशा जीवनामध्ये आपल्या गृहस्थ जीवनामध्ये आपल्या पत्नी सोडून इतर कोणत्याही स्त्रीशी अवैध संबंध आपले असू नयेत. म्हणजे हे गृहस्थाश्रमातलं एक प्रकारचं ब्रह्मचर्य म्हटलं जातं शास्त्रांमध्ये बरं का. आणि म्हणजे ह्याला संयमित कामजीवन आपण जे म्हणतो, तर ते म्हणजे ब्रह्मचर्यच मानलं गेलंय. तर हे म्हणजे ह्या 4 तत्वांवरती म्हणजे 4 तत्वांना म्हणजे धर्मसंमत म्हणजे शास्त्रसंमत असं मानलं जातं. आणि मग ही 4 प्रिन्सिपल्सच आपल्या इस्कॉनमध्ये सांगितली जातात आणि ह्याचं महत्त्व आपल्याला पुढे कळणारच आहे वेगवेगळ्या अध्यायांमध्ये. तर हा भाग आपण अभ्यासला. आता आपण पुढे जाऊया.
हां, आता इथं भगवद्गीतेची पार्श्वभूमी, की अर्जुनाचा खूप गोंधळ झाला ब्रह्मनिरास म्हणजे. तर हा भ्रम म्हणजे काय होतं, तर त्यांची अशी मनस्थिती झाली, की मी युद्ध करू की नको करू? आता मी काय करू? तर मग ह्याची मांडणी कृष्णांनी आपल्यासाठी केली आहे बरं का. म्हणजे अर्जुन हे उत्तम शुद्ध असे भक्त होते भगवंतांचे, उत्तम मित्र पण आहेत, सखा पण आहेत. त्यांचं नातं आपल्या सर्वांना माहिती आहे. पण त्यांची ही परिस्थिती कृष्णाने योगमायेने केली आणि मग अर्जुनांचा जो गोंधळ झाला आपल्यासारख्या सामान्यांना आपले प्रश्न सोडवण्यासाठी पण उपयोगी येतो पहा. म्हणजे भगवद्गीतेचा उद्देश काय होता तर पुढच्या कलियुगामध्ये अशी मनस्थिती होत जाणार आहे लोकांची. अधर्माचं प्रमाण वाढणार आहे किंवा अशा समस्या आणि त्यावेळेला मग आपल्यासारख्या सामान्यांना म्हणजे भगवंतांनी हे भगवंतांची योजना होती, नियोजन होते. म्हणून अर्जुन सारख्या उत्तम श्रेष्ठ भक्तांचं त्यांनी योगमायेने थोडीशी संभ्रमित अवस्था केली आणि मग भगवद्गीता त्यांनी सांगितली आणि त्यामुळे भगवद्गीतेचे प्रथम श्रोता अर्जुन जरी असले, तरी आपल्या सगळ्यांच्या हितासाठी असे हे उपदेश आहे, हे जाणून घेऊन आपण खूप आनंददायी असं आपलं जीवन बनवू शकतो. आता आपण पुढे जाऊया. हां. मग आता कृष्णांनी काय केलं, अर्जुनांनी सांगितलं कृष्णांना, की आता म्हणजे अर्जुनांचे सारथी होते रथाचे, की माझा रथ या 2 सैन्यांच्या मध्यभागी घेऊन जा. मग इकडे बघितलं कृष्णाने त्यांना म्हणजे त्यांना स अर्जुनांना अ, अ, हं, 2 जे पक्ष होते रणांगणावर, तर त्याच्या बरोबर मध्यभागी रथ नेला पहा, रथ ओढून नेला आणि तिथे उभा केला, की अर्जुन म्हणाले, की "मला पाहायचंय कोण-कोण लढायला आलेत ते मला पाहायचेत पहा." विरुद्ध पक्षातले. मग विरुद्ध पक्ष म्हणजे काय तर कौरवांचा पक्ष. कौरव किती होते? तर 101 होते आणि पांडव किती होते? तर 5 होते आणि ह्या 2 संघामध्ये हे युद्ध झालं. मग जेव्हा मध्यभागी नेला, तेव्हा त्यांना पाहिलं, की आपले भीष्म पितामह, आपले गुरु, आपले आप्तेष्ट, बंधू, मित्र आपल्या विरुद्ध पक्षात लढायला आलेत. म्हटल्यावर अर्जुनासारखा म्हणजे जो शुद्ध भक्त आहे, अत्यंत सद्गुणी पुरुष जे असतात, त्यांच्यामध्ये दैवी गुण असतात पहा. म्हणजे तो दुर्बल नाहीये याचा अर्थ. तर त्याची मनस्थिती अत्यंत म्हणजे त्याची करुणामय अशी झाली. म्हणजे मन करुणेनं व्यापलं. म्हणजे एखादा शुद्ध भक्त असतो भगवंतांचा किंवा एखादा सद्गुणी असतो ना, त्याच्यामध्ये हे दैवी गुण असतात भगवंतांचे आणि मग त्याने तो भगवंतांना शरण गेला, की दयावत मी ह्यांना हे सैन्य जे आहे तर त्यांचा म्हणजे त्यांची पण हत्या होईल. मग गुरु पावे किंवा हऱ्यांचा स्वारस्य तयार असेल आणि शरण गेला. मला गोंधळ झाला. पण सांगा काय करू? जे पद्धतीने तो केला भगवंतांना. मग एक उत्तम गुरु काय करतात, आपल्या शिष्याच्या सगळ्या समस्या ऐकतात आणि पूर्ण आणि मग ते शिष्याला मार्गदर्शन करतात. मग तेच उत्तम असे गुरु आता ते जे उपदेश ते समजून घेऊया. हरे कृष्ण पुढचं हां, हरे आता कृष्ण माताजी. माताजी आवाज ब्रेक होत होता. मेसेज येतायत, आवाज ब्रेक येतोय. हां, हरे कृष्ण. हां, एका आता येत शेवटी आपण सांगूया. हां, ठीक आहे. इंटरनेट इश्यू होतोय थोडासा, क्षमा असेल. होतोय. तर आपण गीता गूढ प्रवाह आहे, तर एक एक पाऊल असून एक अध्यायाने टाकूया सुरुवात. मी पुन्हा सगळ्यांचं स्वागत करेन आणि आपला अभ्यास सुरू. हां, तर इथे गीता महात्म्य सांगितलंय. इथे काय सांगितलं गीता महात्म्यामध्ये, की सर्व निषेधे गायींसाठी आहे. म्हणजे काय की गायी ज्या आहेत, त्यांचं जे दूध देणारे भक्त श्रीकृष्ण आहेत आणि नंदांचे पुत्र आहेत. म्हणजे असं म्हणजे जे गायींची उपमा दिली म्हणजे म्हणजे गीतोपनिषद म्हणले गीतेला इतकं ते पवित्र आहे आणि त्यातून जे दूध आहे, तर त्याचं दोहन करणारे श्रीकृष्ण आहेत. ते नंदांचे पुत्र म्हणजे ते ग्वालबाल आहेत आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि म्हणून त्यांना नंदपुत्रांची म्हणजे आणि ते दोहन करतायत त्याचं असं उपमा दिली आणि अर्जुन कोण आहे हे वासरू आहे आणि त्याद्वारे अर्जुनाच्या स्वरूपात आपल्याला हे गीतामृतचं आपल्याला पान होतंय म्हणजे हे अशा अमृतरूपी दूध आपल्याला मिळतंय आणि ज्याद्वारे आपल्यासारखे जे बुद्धिमान भक्त आहेत तर त्यांना म्हणजे
म्हणजे जे आस्तिक आहेत त्यांना हे सर्व ज्ञान मिळणार आहे. ह्याचा आपण ह्या अमृताचा आपण आस्वाद उपभोग घेणार आहोत आणि अर्जुन रूपी वासराच्या माध्यमातून घेणार आहोत. इतकं महात्म्य आहे गीतेचं. तर आपण ते पुढे पुढे अभ्यासणारच आहोत. मग आता आपण पुढे हां. आपल्या पहिल्या अध्यायाचं नाव आहे अर्जुन विषाद योग. त्याला विलाप झाला किंवा दुःख झालं त्याची कारणं. विषाद म्हणजे दुःख. तर त्याची कारणं काय होती? योग म्हणजे काय की युक्त होणे, एकरूप होणे, भगवंतांशी जोडणे. मग अर्जुनला जो विलाप झाला किंवा दुःख झालं, मग त्याद्वारे त्याची मनस्थिती जी झाली आणि त्याला जे उपदेश केले भगवान श्रीकृष्णांनी आणि त्याद्वारे भगवंतांची कृपा तो कसा युक्त झाला, भगवंतांशी कसा जोडला गेला, भगवंतांच्या कृपेचा पात्र झाला, तर हे आपल्याला समजणार आहे. आता पुढे जाऊया. हां. इथं 3 प्रतिक्रिया आहेत. तर इथे धृतराष्ट्र आहेत बरं का, हे चिंतेत आहेत खूप. तर धृतराष्ट्र जे होते त्यांना म्हणजे त्यांच्या मनात भीती आणि काळजी आहे आणि मग त्यांना वाटते म्हणजे त्यांना काय वाटतं, की हे युद्ध होईल की नाही आणि ह्या युद्धामध्ये मग माझी मुलं जिंकतील की नाही. कारण ते कुरुक्षेत्र आहे, तर ते पिक्त धर्मक्षेत्र बरं का, म्हणजे पुराणापासून त्याचं महत्व आहे धर्मक्षेत्र म्हणून आणि तिथं जे युद्ध करतात, तर जे धर्मानुसार लढतात त्यांचा विजय होतो म्हणून त्याला धर्मक्षेत्र म्हटले आपण पहिल्या श्लोकात पाहणार आहोत. मग त्याला हे महत्व माहिती आहे धृतराष्ट्राला आणि पांडव कसे धर्माचरणी आहेत म्हणून त्याला मनात भीती आहे आणि त्याच्या मनात साशंकता आहे बरं का. मी व्हिडिओ ऑफ करून ना थोडंसं सांगते, आवाज ऐकू येईल. तर त्यांच्या मनामध्ये साशंकता आहे, की हे युद्ध मग जिंकलं जाईल की नाही अशी त्याच्या मनात भीती येते. कारण पांडव हे धर्माचरणी आहेत बरं का आणि मग अजूनही ते शांततेचा प्रस्ताव आणू शकतात. मग ह्या धृतराष्ट्राला कुठलीही तडजोड नकोय. त्याला हे हस्तिनापूरचं राज्य हवंय आणि आपल्या मुलांनी हे युद्ध जिंकलं पाहिजे आणि आपल्याला हे राज्य मिळालं पाहिजे. म्हणजे असा त्याचा स्वार्थ याच्यातून दिसत होता. म्हणून त्याच्या मनात ही शंका आणि भयभीत असं त्याची दृष्टी दाखवली. मग इथे अर्जुनाचा गोंधळ झालाय, की हे सगळे माझे आप्तेष्ट, सैन्य, नातेवाईक सगळ्यांचा बळी देऊन एवढ्याशा छोट्या राज्यासाठी म्हणजे त्यांचा संहार करून मी कशाला मिळवू हे? त्यापेक्षा मी संन्यासच घेऊन वनातच गेलेला बरा. नेमकं काय करू? अशी माझी गोंधळलेली मनस्थिती झाली. म्हणजे ह्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया आहेत एका दृश्यावर बरं का. इकडे दुर्योधन दाखवलाय रागावलेला असा, चिडलेला आणि मनात त्याच्या थोडं भय पण आहे बरं का. म्हणजे तो असा बाह्य मुत्सद्देगिरीनं दाखवतोय स्वतःला चेहऱ्यावर म्हणजे, पण तो अत्यंत राजकारणी आहे बरं का. आणि त्याच्या मनात हे पांडवांचं सैन्य वगैरे पाहून थोडीशी मनात भीती आली. कारण पांडव हे पराक्रमी धनुर्धर होते आणि त्यांच्या पक्षात अत्यंत पराक्रमी योद्धे होते आणि म्हणून तो थोडासा म्हणजे एखादा राजा जेव्हा भयभीत होतो तेव्हा तो भयभीत कुठे जातो तर राज्याच्या सेनापतीकडे जातो. मग तो द्रोणाचार्यांकडे जातो तर आणि अशा पद्धतीनं प्रतिक्रिया तो व्यक्त करतो. हे आता आपण पुढे अभ्यासणार आहोत. मग आता आपण पुढची स्लाइड घेऊया. हा माताजी. सुनैना माताजी आहात तुम्ही? हरे कृष्ण. हरे आता मी कृष्ण पहिला माताजी. हरे कृष्ण. नाहीये सुनैना माताजी. पहिला श्लोक वाचते. धृतराष्ट्र उवाच. हरे कृष्ण. धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुयुत्सवा मामका पांडवाश्चैव किम कुर्वत संजय. म्हणजे इथे धृतराष्ट्र म्हणतात की धर्मक्षेत्र कुरुक्षेत्र आहे, तर मग इथे माझ्या मुलांनी आणि पांडुपुत्रांनी नेमकं काय केलं असं संजयना विचारतात. मग संजयना हे व्यास मुनींचे ते शिष्य आहेत, तर त्यांना दिव्य दृष्टी दिली आहे संजयना व्यास मुनींनी आणि मग त्याद्वारे धृतराष्ट्र कसे आहेत अंध आहेत. तर त्यांना हे सगळं महालात बसून कथन कोण करतात संजय करतायत. म्हणून त्यांना हे विचारतायत की माझ्या मुलांनी आणि पांडुपुत्रांनी रणांगणावर येऊन नेमकं काय केलं. आता रणांगणावर जेव्हा 2 विरुद्ध पक्ष येतात तेव्हा ते लढणारच आहेत, पण त्यांचं मन कसं आहे चिंतातुर आहे किंवा ते साशंक आहेत, मनात शंका आहेत, कुठलीही तडजोड नकोय पहा आणि त्यांना आपल्या पुत्रांनी युद्धच करून ते जिंकणं अपेक्षित आहे आणि मग युद्ध जिंकण्याच्या त्यांच्या शक्यतांविषयी ते
चाचपणी करतायत किंवा प्रश्न विचारतायत. आणि मग ते इथे आपण समजून घेऊया की खरं तर हे कुरु डायनास्टी म्हणजे कौरव वंशच आहे, पण इथं वेगळं काढतायत पहा. धृतराष्ट्र माझे पुत्र आणि पांडू पुत्र म्हणतात, म्हणजे पांडव म्हणजे हे सगळेच कौरव आहेत. मग माझे पुत्र म्हणून त्यांना कौरव किंवा कुरु म्हणतोय तो, आणि पांडवांना वगळतोय, 5 पांडवांना त्यातून. म्हणजे खरं तर ते त्यांचे पुतणे आहेत आणि त्यांनी वडिलांच्या मृत्यूनंतर पुतण्यांना वडिलांसारखं प्रेम देऊन आपण म्हणजे त्यांना खरं तर त्यांच्या छत्रछायेखाली ठेवणं अपेक्षित होतं. पण त्यांना जो मोह आहे किंवा दुष्ट आणि कपटी आहेत ते, आणि त्यांना त्या राज्याचा ताबा हवाय किंवा ते राज्य हवंय, म्हणून ते काय म्हणतात, माझे पुत्र आणि पांडूचे पुत्र म्हणजे कोण, पांडव, यांनी नेमकं काय केलं असं ते विचारतात. मग आता आपण पुढे जाऊया. हां. मग आता धर्मक्षेत्र हे पवित्र क्षेत्र आहे. तर त्याचं द्योतक म्हणून इथं म्हणजे आपल्याला लक्षात येण्यासाठी आपण दक्षिण भारतामध्ये अशी पद्धत आहे, प्रथा आहे, की दूध उतू घालवतात. तर अशा पद्धतीनं दूध उतू घालवलं जातं. म्हणजे काय, तर ते पवित्र असं, आपण एखादं पवित्र कार्य असलं तर दूध उतू घालवण्याची पद्धत आहे. तर असं धर्मक्षेत्र हे पवित्र क्षेत्र आहे, की देवतांनी सुद्धा त्याचं पवित्र महत्त्व जाणलेलं आहे. पुराण कालापासून त्याचे उल्लेख आहेत शास्त्रांमध्ये. आणि असं पवित्र क्षेत्र आहे, की जिथं अनेक ऋषीमुनींनी तप केलंय. आणि कुरुक्षेत्राला असं पवित्र मानलं जातं, म्हणून धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे असं म्हटलंय पहा. आणि तिथलं वैशिष्ट्य काय, त्या भूमीवर ज्यांचं कोणाची धर्माची बाजू असते त्यांचा विजय होतो. आणि मग समजा आपण दुधामध्ये लिंबू पिळलं किंवा तर काय होईल, तर त्यातलं साका म्हणजे ते नासेल ना, साका बाजूला होईल आणि पाणी. मग असंच अगदी धृतराष्ट्रानं काय केलंय, आपली मुलं आणि पांडुपुत्र ह्यांना वेगळं काढलंय पहा. म्हणजे कुरु वंशातून त्यांना गाळण्याचा, वगळण्याचा प्रयत्न केलाय. तर त्यासाठी हे चित्र दिलंय. आणि रसगुल्ला म्हणजे काय, हस्तिनापूरचं राज्य आहे. तर ते म्हणजे त्याला हवंय. तर हे आपण असं लक्षात घेऊया. मग आता आपण पुढे जाऊया. मग त्याची पुढची स्लाईड घेऊया. हां. हे आचार्य तुमच्या बुद्धिमान शिष्य द्रुपद पुत्र याने कौशल्याने रचलेली ही विशाल पांडव सेना पहा. म्हणजे इथे दुर्योधन ही प्रतिक्रिया देतोय. म्हणजे तो थोडासा रागावलाय पण भयभीत झालाय पहा. म्हणजे काय, की दुर्योधन हा अत्यंत मुत्सद्दी आहे बरं का, आणि राजकारणी येतो आणि कपटी पण आहे. आणि तो काय करतो, त्यांचे जे सेनापती आहेत, कोण आहेत ते, तर आचार्य द्रोण आहेत, की जे कौरव आणि पांडवांचे गुरु होते बरं का. आणि हा जो द्रुपद पुत्र आहे त्याचं नाव आहे दृष्टद्युम्न. तर द्रोण राजांचं द्रोण यांचा राजा द्रुपद हा मित्र होता. काही कारणांनी त्यांच्यामध्ये भांडण झालं. मग काय झालं, की त्यांनी एक यज्ञ संपन्न केला आणि त्या यज्ञातून पुत्र निर्माण झाला दृष्टद्युम्न, की जो त्यांचा वध करण्यासाठीच त्यांनी वध करण्यासाठी म्हणजे असा पुत्र द्या असा म्हणून यज्ञ संपन्न केला होता. तरी देखील द्रोणाचार्यांनी त्याला पूर्ण आपलं ब्राह्मण म्हणून आपल्याकडची विद्या ज्ञान दिलं आणि त्याला पूर्णपणे शिष्य म्हणून तयार केले उत्तम रीतीने. म्हणजे इतके ते उत्तम असे होते आचार्य. आणि मग असा दृष्टद्युम्न आहे, त्यांनी कौरवांच्या पांडवांच्या सेनेची रचना केली आहे सगळी. आणि हे पाहून दुर्योधन अत्यंत भयभीत झालाय आणि तो थोडासा टोमणा मारण्याची म्हणतो ना आपण वृत्ती असते, तशा कुत्सिततेनं तो काय म्हणतो, पहा पहा तुमच्या या शिष्यानी, द्रुपद पुत्रांनी, बुद्धिमान शिष्यानी कसं रचना केली आहे पहा विशाल पांडव सेनेची, असं म्हणतोय तो. आणि ह्यातून त्यांना काय म्हणायचंय, की त्याला हे सांगायचंय की तुमचा तो उत्तम शिष्य असला तरी त्यांनी, त्याच्या मनात भीती आहे की ते त्यांचे अर्जुन हे अत्यंत उत्तम प्रिय शिष्य आहेत किंवा पांडव सुद्धा. मग त्यांनी कुठलाही पक्षपात करू नये, किंवा दृष्टद्युम्न पण शिष्य आहे, मग त्याची बाजू घेतली नंतर युद्धामध्ये काहीही होतं, हो की नाही. आणि त्यामुळं आपला पराभव होऊ शकतो ही त्याच्या मनात भीती आहे. आणि म्हणून त्यांच्या नजरेत ह्या चुका आणून देतोय. आणि तो कसा त्यांना म्हणजे कपटीपणाने, धूर्तपणाने म्हणतोय, एखादा उत्तम राजकारणी असं कार्य करत असतो, असे वाक्य बोलत असतो पहा, आपण पाहतो समाजामध्ये. तर तशा पद्धतीने तो काय म्हणतो, की पहा तुमच्या ह्या म्हणजे बुद्धिमान शिष्यानी कशा पद्धतीने, कशा कौशल्याने ही विशाल सेना रचली आहे पहा, असं तो म्हणतोय. आणि त्याद्वारे एक प्रकारे तो त्यांना संकेत देतोय, की असा कोणताही पक्षपात तुम्ही करू नये. अशा पद्धतीने तो त्यांना आवाहन करतोय किंवा त्यांच्याकडे तो जातोय आणि त्यांच्या चुका निदर्शनास आणून देतोय. खरं तर हा अत्यंत धूर्त आणि कपटी आहे बरं का. ह्याची पात्रता पण नाही, की आचार्यांना आपण काही सांगावं. म्हणजे आचार्य हे म्हणजे खूप उत्तम द्रोणाचार्य हे होते आणि त्यांचं आचार्य पद हे म्हणजे खूप उच्च प्रतीचं होतं. त्यामुळं दुर्योधन जो आहे तर तो कसा आहे, तर तो अत्यंत मुत्सद्दी आहे किंवा राजकारणी, आणि म्हणून तो आपल्या गुरूंना जाऊन अशा पद्धतीनं म्हणजे कुत्सितपणे बोलतो आहे. मग आता आपण पुढे जाऊया. हां.
सघोषोधार्त राष्ट्राणां हृदयानि व्यदारयत् नभश्च पृथ्वींचैव तुमुलो भेनु अनुनादयन्. हा विविध प्रकारचा शंखनिनाद वाढतच गेला आणि या निनादाने आकाश व पृथ्वीतल दुमदुमून गेले आणि धृतराष्ट्र पुत्रांची हृदय विदीर्ण झाले. म्हणजे काय, की इथे कृष्णांनी आपलं जे शंख आहे त्याचं नाव आहे पांचजन्य शंख आणि अर्जुनांनी आपलं देवदत्त जो शंख आहे तर त्याचा नाद केला आणि त्यामुळे काय झालं, धृतराष्ट्र पुत्रांची हृदय विदीर्ण झाली असं म्हटलंय. म्हणजे काय, की जिथं भगवंत आहेत तिथं भगवंतांचे जे भक्त आहेत किंवा जिथं भगवंत आहेत त्यांना कसलीही भीती नसते. पण आपण पाहतो की आपण आता परीक्षा आहे समजा, उदाहरण देते आणि बेल वाजली तर आपलं हृदय कसं विचलित होतं. तर मग असाच ह्यांचा जो नाद आहे शंखध्वनीचा आहे ना, धृतराष्ट्र पुत्रांची हृदय विदीर्ण झाली किंवा त्यात भय निर्माण झालं असं म्हटलंय. म्हणजे जिथं भगवंत नाही तिथं भय, चिंता हे सगळं असणारच आहे, हो की नाही. आणि दुसरी गोष्ट काय, की आपण जो शंखनाद केले जातात, तर ते शंखनाद कशासाठी केले जातात, सैन्याला प्रेरणा देण्यासाठी आणि शत्रू पक्षाचं मनोधैर्य पण खचण्यासाठी. मग निश्चितच जिथं भगवंत आहेत तिथं विजयश्री आणि तिथं यश आणि विजय आहेच, हो की नाही. आणि जिथं भगवंत नाहीयेत म्हणजे तिथं निश्चितच असे भय किंवा असं असणारच सगळं आणि त्याद्वारे हृदय त्यांची विदीर्ण झाली असं वर्णन आहे. म्हणजे जेव्हा दुर्योधनाच्या पक्षातून शंखनाद झाला तेव्हा बिलकुल पांडवांना कसलंही भय नव्हतं, कारण त्यांचे ते धर्माचरणी तर होतेच, पण त्यांच्यासोबत साक्षात कृष्ण होते आणि कृष्णावर त्यांची पूर्ण श्रद्धा, दृढ श्रद्धा आणि विश्वास होता. मग आता आपण पुढे जाऊ. हां. मग आता अशी सगळी अर्जुनाची मनस्थिती झालेली असताना अर्जुनाने हे युद्ध लढला श्रीकृष्णांचे उपदेश ऐकल्यानंतर आणि मग त्या युद्धात तो विजयी झाला. मग त्याच्या विजयाची ही कारण आहेत 9. तर ती कोणती आहेत ती आपण समजून घेऊया. तर धर्मक्षेत्र हे कसं आहे, म्हणजे कुरुक्षेत्र जे होतं तर त्याला धर्मक्षेत्र म्हटले, पवित्र क्षेत्र, की जिथं मी सांगितलं ती पवित्र धर्मभूमी आहे आणि त्याचं महत्व आहे, की तिथं अनेक ऋषीमुनींनी किंवा देवता यांनी तप केले आणि देवतांसाठी सुद्धा पवित्र आहे आणि आपल्यासारख्या सामान्यांसाठी सगळ्यांसाठी. आणि तिथं जे युद्ध करतील का जे धर्माच्या बाजूने लढतील त्यांचा विजय होत असे. मग दिव्य रथ म्हणजे काय, हा जो दिव्य रथ आहे हा अग्निदेवांनी अर्जुनांना दिलेला होता आणि हा त्रिकालामध्ये म्हणजे त्रिलोकामध्ये कुठेही गेला तरी तिथे विजयश्री संपादन करणारा असा होता. आणखी कपिध्वज म्हणजे काय, ह्याच्या जो ध्वज आहे त्याच्यामध्ये प्रत्यक्ष हनुमंत उपस्थित होते. म्हणजे त्रेतायुगात भगवान श्रीरामांबरोबर ते नित्यदास म्हणून हनुमान म्हणून आले. तसं हे भगवंतांचे नित्यदास हनुमान इथे भगवान जेव्हा श्रीकृष्ण अवतारात आले तेव्हा त्यांच्यासोबत अर्जुनाला सहाय्य करायला ह्या ध्वज पताकामध्ये म्हणजे हा कपिध्वज म्हणून तिथे उपस्थित आहेत. मग शंखनाद आपण ऐकलं की आता श्रीकृष्णांचा पांचजन्य शंख आणि देवदत्त अर्जुनांचा शंख या नादामुळे काय झालं, शत्रुपक्षाची हृदय विदीर्ण झाली. मग गांडीव म्हणजे त्याला पशुपती अस्त्र म्हणतात, तर हे दिलं होतं शंकरांनी म्हणजे त्यांना अर्जुनांना दिलेलं होतं आणि ते त्यांच्याकडे धनुष्यबाण जे आहे तर ते दिव्य असं धनुष्यबाण आहे. त्याद्वारे ते विजय संपादन करू शकतील असं ते म्हणजे गांडीव हे धनुष्य आहे. मग त्यक्त जीविता म्हणजे काय, की त्यांच्याकडे असे योद्धे आहेत की जे आपल्या प्राणांचा त्याग करून म्हणजे असे म्हणजे शूरवीर आहेत की जे आपल्या प्राणांचा त्याग करून बलिदान करून म्हणजे प्राणपणाने लढून हे युद्ध जिंकतील त्यांना म्हणायचं त्यक्त जीविता, असे शूरवीर आहेत. मग मोक्षदा एकादशीचा तो दिवस होता. म्हणजे त्या दिवशी विष्णू तत्व ह्या भूमंडलावरती म्हणजे म्हणजे या ब्रह्मांडामध्ये कार्यरत असतं. मग असा पवित्र तो दिवस होता. म्हणजे त्या दिवशी मी विष्णू तत्व म्हणजे मी स्वतः पृथ्वी तलावर ब्रह्मांडातून म्हणजे भूतलावर ह्या पृथ्वी लोकात उपस्थित असतो असं भगवंत म्हणतात एकादशीच्या स्वरूपामध्ये. म्हणजे भगवंतांच्या मधूनच शरीरामधून एकादशी म्हणजे देवी एकादशी मातेचा निर्माण झालं. पुढे आपण ते अभ्यासणार आहोत. म्हणून मोक्षदा एकादशीचा तो पवित्र दिवस होता. मग भाग्यलक्ष्मी म्हणजे काय, जिथे भगवंत आहेत स्वतः श्रीकृष्ण तर त्यांचं आपण पाहतो बा चित्रामध्ये लक्ष्मी त्यांच्या पाय चेपीत असतात. तर जिथे भगवंत असतात तिथे आपल्या स्वामींच्या सोबत नेहमी लक्ष्मी माता असतात आणि त्यामुळे लक्ष्मी मातेचा आशीर्वाद आहे अर्जुनांना म्हणून त्यांना भाग्यलक्ष्मी म्हटलंय. मग ऋषिकेश म्हणजे काय, तर इंद्रियांचे स्वामी. म्हणजे पहा आपल्या हृदयामध्ये भगवंत उपस्थित असतात. आपल्या हृदयामध्ये उपस्थित राहून त्यांना ते नियंत्रण करत असतात आणि मार्गदर्शन करत असतात आपल्या प्रत्येक कर्माचं. मग असंच अर्जुनाच्या प्रत्येक कर्माचं, प्रत्येक गोष्टीचं नियंत्रण भगवंत स्वतः करत आहेत तिथे उपस्थित राहून. म्हणून त्यांना काय म्हटलंय, ऋषिकेश. आता हे सगळं आपण 15व्या अध्यायात अभ्यासणार आहोत की भगवंत आपल्या हृदयामध्ये उपस्थित असतात हे सगळं. मग आता इथे आपण हा भाग समजून घ्या. म्हणून त्यांना इंद्रियांचे स्वामी असे ऋषिकेश प्रत्यक्ष साक्षात भगवंत आहेत. त्यामुळे अर्जुना ह्या सगळ्या कारणामुळे हे युद्ध जिंकला. आता आपण पुढे जाऊया.
हां. मग अर्जुनाला कुठल्या 5 समस्या होत्या? तर पहिली समस्या म्हणजे अर्जुनाला त्या आपल्या सगळे नातेवाईक, आप्तेष्ट यांच्याविषयी करुणा वाटली. तर अशी करुणा का वाटली? तर त्याला असं वाटलं, की हे सगळे आप्तेष्ट नातेवाईक आहेत. मग ह्यांच्यापासून मी लहान ह्यांच्यासोबत मी खांद्याला खांदा लावून किंवा मांडीला मांडी लावून असं वाढलो, मोठे झालो, खेळलो आणि मग ह्यांच्या विरुद्ध मी कसं लढू आणि मी ह्यांची कशी हत्या करू? म्हणजे ह्यांना कसं काही मी मारू? असं त्याला सहानुभूती, करुणा वाटली. मग आनंद नाही म्हणजे काय? की आता माझं कुटुंब आहे, तर माझ्याच कुटुंबातले हे सगळे लोक आहेत. माझे भाऊ, काका, पितामह, माझे गुरु, आप्तेष्ट, मित्र. मग ह्यांना मारल्यानंतर माझं कुटुंबच जर उरणार नाही, तर मी आनंद कोणासोबत साजरा करू? पहा, आपण गणेश उत्सव किंवा वेगवेगळे आपले वाढदिवस किंवा दिवाळी आपले कुटुंबातले सगळे आप्तेष्ट, आपले मित्र म्हणजे सगळे बोलवून साजरे करतो, हो की नाही? म्हणजे मनुष्य हा कसा आहे, तर समाजप्रिय प्राणी आहे किंवा कुटुंबवत्सल असतो आणि आपलं कुटुंबच जर नसेल, तर आपण कोणासोबत आनंद साजरा करणार असं त्याला वाटतं. मग पाप म्हणजे काय, की आपण पहा आता एखाद्या म्हणजे आपण पाहतो काही मुलांना म्हणजे आपण सगळे चांगले लोक पण असं आपण पाहतो ना विकृती की काही मुलं असतात ती वडिलांच्या पॅन्टच्या खिशातील पैसे चोरतात किंवा आईच्या पर्समधले पैसे घेऊन म्हणजे असं काहीतरी वस्तू आणतात. म्हणजे अशा गोष्टी पाहतो. मग म्हणजे अशा छोट्या-छोट्या चोरींना सुद्धा आपण पाप आहे असं म्हणतो. आपल्यावर हे संस्कार झालेत, सुसंस्कार होय की नाही? मग आपण असे जर म्हणजे चोरीला आपण पाप मानतो. मग गुरुहत्येचं केवढं मोठं पाप होईल असं वाटतं. जर मी गुरूंना मारलं, ज्यांनी मला शिक्षण दिलं, ज्ञान दिलं, ज्ञानाची दृष्टी दिली, त्यांची जर मी हत्या केली या युद्धामध्ये, तर केवढं मोठं पाप होईल असं अर्जुनाला वाटतं. मग कौटुंबिक परंपरा म्हणजे काय, की मानव कसा आहे हा समाजप्रिय प्राणी. मग समाजामध्ये शांतता आणि सलोखा प्रस्थापित होण्यासाठी भगवंतांनी वर्णाश्रम व्यवस्थेची निर्मिती केली. मग ही जी वर्णाश्रम व्यवस्था आहे त्यानुसार कसं, की नीतिमूल्यांचं आचरण किंवा नीतिमूल्य प्रत्येक कुटुंबामध्ये घरातला जो ज्येष्ठ जबाबदार पुरुष असतो, तर तो त्याचं म्हणजे शिकवण देत असतो किंवा नीतिमूल्यांची परंपरा किंवा कुळपरंपरा जपत असतो. मग घरातले सगळे जे पुरुष होते म्हणजे जे जबाबदार ते युद्धाला रणभूमीमध्ये आलेले होते आणि त्यांच्या ज्या पत्नी आहेत किंवा स्त्रिया आहेत घरातल्या, वृद्ध आहेत किंवा लहान मुलं ती घरीच होती. ती काही युद्धभूमीवर रणांगणावर नव्हती आलेली. मग त्यामुळे काय होईल, की ते जर मारले गेले तर काय होईल, की ह्या ज्या कौटुंबिक परंपरा आहेत, तर त्यांचं आपल्या घरातल्या तरुण युवा पिढीला मार्गदर्शन करायला कोणी शिल्लक राहणार नाही किंवा स्त्रियांना आणि लहान मुलांना संरक्षणाची गरज असते. मग ह्यांना संरक्षण मिळणार नाही किंवा ह्या परंपरा पुढे चालवण्यासाठी म्हणजे आपले जे पितर आहेत तर त्यांना जल आणि पिंडदान दिलं पाहिजे असं आपल्या वेदामध्ये म्हणजे जी सकाम कर्म आहेत त्याच्यात सांगितलंय. म्हणजे दिलं जातं. म्हणजे विष्णूचं उच्छिष्ट जेव्हा आपण अशा पितरांना देतो, तेव्हा त्यांना पुढची गती प्राप्त होते. म्हणजे कुटुंब प्रमुखाचे कार्य असतं, की जल आणि पिंडदान म्हणजे अन्न विष्णूंना अर्पण केलेला जो प्रसाद असतो तो आपण जर ठेवला पितरांसाठी, तर त्याद्वारे त्यांना पुढची गती मिळते, मुक्ती मिळत जाते. मग ह्या कौटुंबिक परंपरा कोण चालवेल असं त्याला वाटतं. म्हणजे काय आणि जर स्त्रिया ह्या दूषित झाल्या समजा त्यांना संरक्षण न मिळाल्यामुळं किंवा मुलं सुद्धा वाममार्गाला लागली, त्यावेळी स्वैराचार माजेल एक प्रकारे आणि दूषित म्हणजे सणं तयार होतील किंवा अवांछित किंवा संतान तयार असं म्हणजे लोकसंख्या अनावश्यक अशी वाढेल आणि त्यामुळं काय होईल स्वैराचार किंवा व्यभिचार पण वाढलेला असेल त्यावेळेला आणि त्यामुळं मग कलह, युद्ध, मारामारी, भांडण अशा स्वरूपाचं सगळं अराजक माजेल समाजामध्ये असं त्याला वाटतं आणि मग अशा पद्धतीने सगळा गोंधळ झालाय आणि म्हणून त्याला काय म्हटलंय असमंजस म्हणजे आता मी काय करू? मी युद्ध करू की नको? असं त्याला वाटतं. मग ह्याला काय म्हटलंय असमंजस असं म्हटलंय. आता आपण पुढे जाऊ. हां, मग आता आपल्या जीवनामध्ये पण अशा समस्या असतात बघा, की आपण ह्या आपली जी कर्म करत असतो आपल्या जीवनामध्ये आपण वेगवेगळ्या जीवनाच्या स्थितीत असतो. कोणी विद्यार्थी दशेत आहे, कोणी गृहस्थाश्रमामध्ये आहे किंवा वेगवेगळ्या जबाबदाऱ्यांमध्ये असतो आपण. तर तेव्हा आपल्यामध्ये पण अशा वेगवेगळ्या समस्या जीवनामध्ये येतात. मग तेव्हा आपण काय करायचं आणि कशा पद्धतीने त्यांचं योग्य उपाय समाधान करायचं, की ज्याद्वारे आपल्या आत्म्याला शांती, समाधान होईल आणि त्या समस्यांचं निरसन होईल. तर हे सगळं निश्चितच आपल्याला भगवद्गीतेतून शिकायला मिळणार आहे. आणि त्याद्वारे आपण आपलं जीवन अत्यंत सुखमय, शांततामय असा आपल्या आत्म्याचा प्रवास किंवा आपलं जीवन करू शकतो. आणि त्याचबरोबर अत्यंत प्रेरणादायी असे ते उपदेश असल्यामुळं निश्चितच आपण जीवनामध्ये म्हणजे जेव्हा यश मिळतं, तेव्हा ते आपल्याला जेव्हा आध्यात्मिक स्तरावर मिळतं, तेव्हा नक्कीच आपल्याला भावनिक आणि शारीरिक स्तरावर म्हणजे आपल्या सगळ्या कृतीमध्ये
सुद्धा यश मिळालेलं असतं. म्हणजे आपण 5 प्लेनवर की म्हणजे आपण तर भावनिक आणि बौद्धिक आणि त्यानंतर म्हणजे आध्यात्मिक तर ह्या स्तरावर जे आपण काम करत असतो. तर जेव्हा आध्यात्मिक स्तरावर आपण निर्णय घेतो किंवा आपली कर्म घडतात, तेव्हा ह्या सगळ्या स्तरांना ती समाधानकारक म्हणजे ती यश देणारी असतात किंवा फलदायी देणारी असतात. मग हे सगळं आपण भगवद्गीतेतून अभ्यासणार आहोत आणि अशा पद्धतीने आपला प्रवास आनंददायी आणि समाधानाचा बनवणार आहोत. आता आपण पुढे जाऊ. हां. मग इथे आपला अध्यायाचा अभ्यास संपला. ही थोडक्यात समरी आहे. तर आपल्या कुणाला काही शंका असतील तर आपण विचारूया आणि मग आपण त्यानुसार आपण शंका निरसन करूया. माताजी इथे रेकॉर्डिंग स्टॉप करूया आणि आपण प्रश्न घेऊया. सगळ्यांनी हँड करूया. ज्यांना शंका असतील त्यांनी विचारूया. मी प्रयत्न करेन सगळ्यांचा शंका समाधान करायचं. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. अनम्यूट करावं लागेल सगळ्यांना.